धन्यवाद करतो कारण तू एक चांगला परमेश्वर आहेस. तुला धन्यवाद करतो तुझ्या पुत्राच्या त्या क्रुसासाठी प्रभू, ज्याच्या बलिदानाद्वारे प्रभू तू आम्हाला सोडवलंस, तू आम्हाला वाचवलंस परमेश्वरा. धन्यवाद करतो की तू आमचा परमेश्वर आहे आणि धन्यवाद करतो की तू एक फेथफुल परमेश्वर आहेस, विश्वास योग्य परमेश्वर आहेस. आम्ही धन्यवाद करतो प्रभू, आज जे काय आम्ही शिकणार आहोत परमेश्वरा, पवित्र आत्मा तुझ्या तुझ्या ज्ञानाने परमेश्वरा ती गोष्ट समजण्यास, ती शिकण्यास आम्हाला मदत कर प्रभू. आणि ती गोष्ट आमच्या प्रॅक्टिकल जीवनामध्ये अप्लाय करण्यासाठी तू आम्हाला शिकव प्रभू. जे तुझ्या वचनात तू सांगितलंयस परमेश्वरा की तू आम्हाला विजयी जीवन दिलंयस, एक बहुतायचं जीवन दिलंयस, ते जीवन जगण्यासाठी तू आम्हाला मदत कर परमेश्वरा. सारा आदर, सारा महिमा फक्त आणि फक्त तुझ्या नावाला देतो. ही प्रार्थना आम्ही येशूच्या नावाने करतो. आमेन. प्रेज द लॉर्ड. माझी जी गवाही आहे, माझी जी टेस्टिमनी आहे, ती एक कॅन्सर आजाराबद्दल आहे. तर रिसेंटली एक खूप क्लोज सिस्टर त्यांना डायग्नोज झाला की त्यांना व्हॉट इज इट कॉल, जो कॅन्सर शरीरामध्ये पसरतो असा कॅन्सर त्यांना डायग्नोज झाला. आणि जेव्हा ही गोष्ट मला कळली, ते खूप लोक बोलले की आपण स्प्रेड करूया, प्रार्थना करूया, सगळे मिळून प्रार्थना करूया. पण एक माझ्या लक्षात आलं, जेव्हा मी प्रार्थना करायला गेलो किंवा विश्वास करायला गेलो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की मला खूप भीती वाटत होती, की मला असं वाटत होतं की काय होणार आता ह्याच्यामध्ये, की त्यांची छोटे छोटे मुलं आहेत आणि ह्या परिस्थितीमध्ये काय होणार. आणि त्याच वेळेला ब्रदर फेथची, विश्वासाची सिरीज बद्दल बोलत होते. आपण खूप वेळा ऐकलंय ना ते विश्वासाबद्दल, की विश्वास असं कार्य करतो, असं कार्य करतं. पण ऍक्च्युली जेव्हा एवढी मोठी सिच्युएशन आपल्या लाईफमध्ये येते, एवढी मोठी घटना जेव्हा आपल्या जीवनात घडते, तर ऍक्च्युली खरंच समजत नाही किंवा ना त्यावेळी कुठले वचन घेऊन, कुठल्या प्रिन्सिपलद्वारे आपण तो विश्वास करायचा. तर ड्युरिंग जे ब्रदर जॉन्सन विश्वासबद्दल प्रीच करत होते, ज्या घटनेतून किंवा ज्या अनुभवातून मी जात होतो आणि जी गोष्ट मी शिकत गेलो आणि अप्लाय करत गेलो, त्याबद्दल आजची मी ही गवाही सांगू इच्छितो, बोलू इच्छितो. सगळ्यात पहिलं, जेव्हा मी प्रार्थना करायला लागलो त्या सिस्टरसाठी, तर मला खरंच खूप भीती वाटत होती. आणि सगळ्यात मोठी भीती कसली, की कदाचित ही देवाची इच्छा असेल की त्यांनी मरावं किंवा लवकर मरावं. कारण ही देवाची इच्छा तर नाही की त्यांना आजार झाला, ही देवाची इच्छा तर नाही की ते लवकर मारावीत किंवा त्यांनी मारावं. आणि मी एक गोष्ट बघितली की बायबलमध्ये जो मॅथ्यूचा सगळ्यात पहिला जो चमत्कार आहे, तो परमेश्वराने ह्यासाठी तिथे नमूद केला किंवा लिहिला. आणि तो म्हणजे त्याने सांगितलं की एक जो लेपर त्याच्याकडे येतो आणि तो सांगतो, इफ यू आर विलिंग, जर तुझी इच्छा असेल तर तू मला बरं करू शकतो. प्रेज द लॉर्ड. तुझी जर इच्छा असेल तर तू मला बरं करू शकतो. तर सगळ्यात पहिला जो मिरेकल, जो चमत्कार बायबलमध्ये नमूद केला आहे, तो ही गोष्ट आपल्याला दाखवून देतो की परमेश्वर येशू सांगतो की हो, माझी इच्छा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या जीवनात जेव्हा मोठे संकट येतात, जेव्हा मोठे आजार होतात, तेव्हा आपण असं विचार करतो की कदाचित ती देवाची इच्छा तर नाहीये, हा आजार मला झाला, हा प्रॉब्लेम मला झाला, ही देवाची इच्छा तर नाहीये प्रॉब्लेमसाठी. आणि त्याच्यासाठी ती गोष्ट मोडून काढण्यासाठी किंवा जो आपला विचार आहे तो मोडून काढण्यासाठी परमेश्वराने तो चमत्कार तिथे दिलाय. आणि त्याने सांगितलं, आय एम विलिंग टू हील यू. ही माझी इच्छा आहे की तू बरं व्हावं. कारण सगळ्यात मोठं जे त्याचं सबूत बोलूया किंवा सगळ्यात मोठं जे एव्हिडन्स त्या गोष्टीचं आहे, ते म्हणजे त्याचं वचन. त्याच्या वचनामध्ये असं त्याने लिहिलंय की माझ्या फटक्याने, मला लागलेल्या घावाने तुम्ही बरे झाला. 1 पीटर चॅप्टर 2 वर्स 24 मध्ये असं लिहिलंय की माझ्या लागलेल्या फटक्याने, मला लागलेल्या घावाने तुम्ही बरे झालात. अजून आय थिंक 3 जॉन चॅप्टर 1 वर्स 2 मध्ये असं लिहिलंय, अबॉव्ह ऑल, सगळ्यांपेक्षा जास्त माझी अशी ही इच्छा आहे की तुम्ही आरोग्य प्राप्त करावं, तुम्ही बरे व्हावं आणि तुम्ही वाढत जावं. प्रेज द लॉर्ड. खरंच या प्रोसेसमध्ये जी गोष्ट मी शिकलो,
माझं पूर्ण जीवन याच्यामध्ये बदली झालं. कारण मी ह्या अगोदर खूप वेळा विश्वासाबद्दल ऐकलंय, खूप वेळा विश्वासाबद्दल प्रीचिंग पण केलंय, पण हा जो अनुभव होता, ही जी प्रोसेस होती, या प्रोसेसने, या अनुभवाने मला पूर्णपणे एक नवीन काय बोलू, एक नवीन अनुभव त्या विश्वासाबद्दल मला आला. प्रेज द लॉर्ड. Praise the सगळ्यात Lord. पहिली गोष्ट जी मी शिकलो, 1 जॉन चॅप्टर 5 वर्स 4 याच्यामध्ये असं म्हटलंय की दोज वर बॉर्न, जे लोक परमेश्वरापासून जन्मले आहेत, तर ते जगातल्या गोष्टींवरती, शैतानाच्या प्लॅनवरती, शैतानाच्या आजारावरती, सगळ्या जेवढे शैतानाची योजना आहेत त्यांच्यावरती ते लोक विजय करतील. ते लोक त्याच्यावरती ओव्हरकम करतील. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणजे जर माझ्याकडे आज विश्वास आहे आणि जर परमेश्वराने तो विश्वास मला दिला आहे, तर माझ्या जीवनातल्या सगळ्या संकटामध्ये, इन्क्लूड्स एव्हरीथिंग, सगळ्या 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 प्रॉब्लेम्स वरती, आजारांवरती, त्रासांवरती, जे काही संकट तुमच्या घरामध्ये आहे, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या रिलेशन्स मध्ये, तुमच्या बिझनेस मध्ये, तुमच्या जीवनातल्या सगळ्या संकटांवरती परमेश्वराने सांगितलं की तुमचा विश्वास त्याच्यावरती मात करेल, त्याच्यावरती विजय मिळवून देईल. प्रेज द लॉर्ड. म्हणजे Praise मी the एक Lord. गोष्ट शिकलो याच्यामध्ये, की जर आज मी विश्वासामध्ये ऑपरेट करायला लागलो आणि आज जर मी विश्वासामध्ये इथे उभा राहिलो आणि ह्या सिच्युएशन मध्ये, या कॅन्सरच्या सिच्युएशन मध्ये जर मी विश्वास करायला लागलो, तर हा कॅन्सर काय, तो मेलेला माणूस पण इथे जिवंत होईल. Amen. Amen. प्रेज द लॉर्ड. Praise the आणि Lord. मग मी थोडस स्टडी करायला लागलो. जसं जसं ब्रदर एक एक सेशन्स, एक एक टॉपिक, एक एक गोष्ट शिकवत गेले, एक एक गोष्टींबद्दल बोलत गेले. आणि मी जेव्हा बायबल वाचत असताना, स्टडी करत असताना, तर एक एक गोष्ट मी शिकत गेलो ह्या परिस्थितीमध्ये, ह्या तकलीफमध्ये. सगळ्यात महत्वाची, सगळ्यात पहिली गोष्ट जी शिकलो, रोमन चॅप्टर 3 वर्स 27. रोमनचा अध्याय 3 अध्याय आणि 27 वचन. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की विश्वास एक नियम आहे, एक हाऊ डू आय कॉल, प्रिन्सिपल आहे. विश्वास एक नियमाला काय बोलतो आपण, प्रिन्सिपल, एक कायदा आहे, एक नियम आहे. हा, एक कायदा आहे, एक नियम आहे, एक व्यवस्था आहे. ही एक व्यवस्था आहे आणि विश्वास एक व्यवस्था आहे. या गोष्टीचा मला इतका आनंद झाला, इतका मला त्याची खुशी झाली. त्याचं कारण सांगतो. कारण विश्वास जर एक कला असती जी आपण वाढवत जाऊन ती विश्वास मिळवतो. ठीक आहे. तर विश्वास जर एक आर्ट असतं, एक कला असती, एक आर्ट असतं, तर कदाचित सगळ्यांना ती सारखी मिळाली नसती. फॉर एक्झाम्पल, जर आपण एक 100 लोकांचा ग्रुप घेतला आपल्या ओळखीतले, आणि ते 100 लोकांना जर आपण एक क्लासला पाठवलं, ड्रॉइंगच्या क्लासला किंवा डान्सच्या क्लासला, तर त्या 100 पैकी 100 जण किती प्रोफेशनल डान्स करू शकतील? तर कदाचित त्याचा आन्सर यु नो कधीच 100% नसणार. किंवा जर ड्रॉइंगच्या क्लासला जर आपण पाठवलं, तर किती जण 100% प्रोफेशनल ड्रॉइंग करू शकतील? तर त्याचा आन्सर कदाचित सगळे नाही. ऍटलिस्ट म्हणजे 100% तुम्हाला रिझल्ट कधीच मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की ती कला कुणाकुणामध्ये असते आणि कुणामध्ये ती नसते. काहींमध्ये जास्त असते, काहींमध्ये कमी असते. स्किल जे असतात त्या काहींमध्ये कमी असतात आणि काहींमध्ये जास्त असतात. पण जेव्हा ही गोष्ट मी शिकलो की हा नियम आहे, ही व्यवस्था आहे, आणि ही व्यवस्था सगळ्यांसाठी सारखी काम करते. Amen. प्रेज द लॉर्ड. Hallelujah. म्हणजे Praise the जर Lord. मी शिकलो की ह्या व्यवस्थेला ऍक्टिव्हेट करण्यासाठी, चालू करण्यासाठी किती गोष्टी किंवा कोणत्या गोष्टी मला करायच्या आहेत, तर 101% ती जी व्यवस्था आहे ती माझ्यासाठी काम करेल. आता फॉर एक्झाम्पल, आपण एक फॅन आणला घरी, ठीक आहे. त्याच्यामध्ये 3 वायर आहेत. एक काळी, काळ्या कलरची, एक येलो आणि एक ग्रीन कलरची. तर त्या 3 वायरी मला, जी छोटा फॅन असतो USB फॅन, तर त्या 3 वायरी मला एक दुसऱ्या 3 वायरी बरोबर जोडाव्या लागतात. जोपर्यंत त्या 3 वायरी त्या दुसऱ्या 3 वायरीपर्यंत जोडल्या जात नाही, तोपर्यंत तो फॅन चालू होत नाही. आता मी जर ब्लेम करत गेलो की हा फॅन नाही चालू होत कारण ती इलेक्ट्रिसिटी कंपनी आहे, त्याने मला बरोबर इलेक्ट्रिसिटीचा करंट नाही दिला, तर ते चुकीचं होईल. समजा मी हा जर दोष
फॅन वाल्यावरती लावला की याने मला चांगला फॅन नाही दिला, माझ्याकडून पैसे घेतले, हा चांगला फॅन मला याने दिला नाही, तर ते पण चुकीचं होईल. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. तर खरं काय आहे त्याच्यामध्ये, जरुरी काय आहे की त्याच्यामध्ये 3 वायर आहेत. तर त्या 3 वायर जर मी 3 गोष्टींमध्ये बरोबर लावल्या, 3 वायरला बरोबर जोडल्या, तर लगेच तो फॅन चालू होईल. समजा मी 2 लावल्या आणि 1 वायर नाही लावली तरी तो फॅन चालणार नाही. समजा मी चुकीच्या वायर जर जॉईन केल्या तरी तो फॅन चालणार नाही. तो फॅन चालू होईल जेव्हा मी त्या 3 वायर बरोबर दुसऱ्या 3 वायर बरोबर लावा. प्रेज द लॉर्ड. आणि हीच गोष्ट मी शिकलो की जेव्हा मी विश्वासाची व्यवस्था जेव्हा कार्यरत करतो, जेव्हा त्याला योग्य पद्धतीने मी ऍक्टिव्हेट करतो माझ्या जीवनामध्ये, तर ते कार्य करते. प्रेज द लॉर्ड. तर काय झालं पुढे की जेव्हा ही गोष्ट मी शिकलो आणि अजून एक 2-3 गोष्टी ज्या विश्वासाबद्दल मी शिकत गेलो, तर त्यामध्ये त्या सिस्टरच्या शरीरामध्ये जवळजवळ 6 ते 12 मोठमोठ्या गाठी होत्या. त्यांच्या शरीराच्या बाहेर आणि शरीराच्या आतमध्ये, किडनीला, पोटामध्ये, अजून कुठे थ्रोटमध्ये. तर त्या गाठी ज्या त्यांच्या शरीराच्या बाहेर होत्या, त्या सर्व गाठी डिसअपिअर झाल्या. प्रेज द लॉर्ड. कशा झाल्या? कारण मी शिकलो की जो विश्वास पॉलसाठी कार्य करतो, जो विश्वास पीटरसाठी कार्य करतो, जो विश्वास अजून कोणासाठी कार्य करतो, कुठल्याही मॅन ऑफ गॉड साठी कार्य करतो, तोच विश्वास माझ्यासाठी कार्य करायला लागला. आणि जे काही त्यांचे कॅन्सरचे सिम्पटम्स होते, जे काही त्यांची गाठ होती, जे काही त्यांच्या शरीरामध्ये एक एक गोष्ट होती, त्या गोष्टी डिसअपिअर होत गेल्या. तर एका गोष्टीचा मला खूप खूप म्हणजे इतका विश्वास माझा वाढला की हा एक प्रिन्सिपल आहे, ही एक व्यवस्था आहे, ही एक नियम आहे, ही एक कला नाहीये, ही एक स्किल नाहीये जे आपण अवगत करतो किंवा मिळवत जातो. ही एक व्यवस्था आहे आणि ही व्यवस्था जगाच्या निर्माण करण्यापासून परमेश्वराने ही बनवलेली होती. आणि जो कोणी त्या व्यवस्थेप्रमाणे वागायला सुरू करतो किंवा ऑपरेट करतो, तर ती व्यवस्था त्यांच्या जीवनामध्ये ते अद्भुत काम करते. आणि जेव्हा ही गोष्ट माझ्या लक्षात आली आणि मी त्याच्याप्रमाणे ऑपरेट करायला लागलो, त्याच्याप्रमाणे मी कार्य करायला लागलो, तर मी बघितलं की प्रेज गॉड, त्यांची एक एक गाठ डोळ्यासमोरून त्यांची गाठ निघत गेली. त्यांच्या शरीरामध्ये किडनीवरती गाठ्स होत्या, त्याच्यामुळे त्यांना रात्रभर झोप येत नव्हती, त्या वेदनेमध्ये रडायच्या, खूप त्यांना त्रास व्हायचा. पण त्या सगळ्या ज्या गाठी त्यांच्या पोटाच्या आतमध्ये होत्या, त्या गाठी पण त्यांच्या गायब व्हायला लागल्या. आणि हळूहळू जे काही त्यांना त्रास होता, इनफॅक्ट त्यांना डॉक्टरने सांगितलं होतं की तुम्ही 2 दिवसात ते 6 महिन्याच्या आत तुम्ही मरणार आहात आणि तुम्ही आता तुम्हाला काय खायचं आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. पण जेव्हा आम्ही विश्वासामध्ये ऑपरेट करायला लागलो, तर डॉक्टरचे सगळे रिपोर्ट चेंज होत गेले. कारण तिथे जो कार्य करणारा आता व्यवस्था आहे, जी कार्य करणारा जी पद्धती आहे, ती देवाची पद्धती आहे. तो परमेश्वराचा तो नियमशास्त्र आहे आणि तो तिथे कार्य करायला लागला. प्रेज द लॉर्ड. ह्या दरम्यान आय थिंक ब्रदर जॉन्सन has joined. So, Brother Johnson, do you like to continue? Continue. I'm listening. Okay. Okay. एक दुसरी गोष्ट ह्या प्रोसेसमध्ये मी शिकलो, ती म्हणजे हिब्रूस 11 वचन, म्हणजे 11 अध्याय 11 वचन. त्याच्यामध्ये मी बघितलं, सो आय वॉज शेअरिंग ब्रदर दॅट वन ऑफ आमची एक सिस्टर, ओळखीची सिस्टर, त्यांना कॅन्सर झालेला. आणि त्यावेळेला जेव्हा मी प्रोसेस फेथ बद्दल जेव्हा तुम्ही शिकवत होतात, तर एक एक गोष्ट मी अप्लाय करत गेलो. फेथ इज अ लॉ. परमेश्वर चा वचन जे आहे, विश्वास जो आहे, ती एक पद्धती, एक व्यवस्था आहे. तर त्याच्यामध्ये मी बघितलं की खूप जास्त कार्य व्हायला लागले. त्यांच्या शरीरातले जे ग्लँड्स होते, जे गाठी होत्या, त्या डिसअपिअर व्हायला लागल्या. आणि त्यांना जे डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्ही जगू शकत नाही, तर त्यांच्या शरीरातला सगळा जो आजार किंवा जो दर्द होता, तो पूर्णपणे कमी झाला किंवा बंद झाला आणि शी स्टार्टेड इम्प्रूव्हिंग इन अ हेल्थ. प्रेज द लॉर्ड. एक दुसरी गोष्ट जी मी ह्या प्रोसेसमध्ये शिकलो, ती हिब्रूज 11 मध्ये, त्याचा 11 वचनामध्ये असं लिहिलंय की सारा गॉट स्ट्रेंथ इन अ वीक बॉडी. साराला जी आहे तिच्या शरीरामध्ये ताकद मिळाली. का? वेन शी जज्ड गॉड ॲज अ फेथफुल गॉड.
जेव्हा तिने परमेश्वराला एक फेथफुल परमेश्वर म्हणून जेव्हा तिने जज केलं. जसं मी एक गोष्ट बोललो, की विश्वास हा एक नियम आहे. नियम म्हणजे माहितीये, की जेव्हापासून सृष्टीचा निर्माण केला आहे आणि जेव्हापर्यंत सृष्टी असेल, तोपर्यंत विश्वासाचा नियम या पृथ्वीवरती कार्य करेल. असं एकदाही होणार नाही, की विश्वासाचा नियम कार्य करायचा बंद झाला. जो विश्वासाचा नियम ज्या कुणासाठी कार्य करतो, तो सर्वांसाठी सिमिलरली त्याच प्रकारे तो विश्वासाचा नियम कार्य करतो. तसंच एक गोष्ट जी मी बघितली, जी दुनियाच्या किंवा या सृष्टीच्या जेव्हापासून निर्माण झाली सृष्टी, तेव्हापासून ती फेल नाही झाली आणि ती म्हणजे परमेश्वर आपल्या प्रॉमिससाठी फेथफुल आहे. तो विश्वास योग्य आहे. असं एकदाही नाही झालं, की परमेश्वराने सांगितलं, की "हो, मी हे करतो." आणि तो बोलला, "अरे नाही, सॉरी माझ्याकडून नाही होणार." किंवा असं एकदाही नाही झालं, जेव्हापासून ही सृष्टी बनवली गेली आणि जोपर्यंत ही सृष्टी अस्तित्वात राहील, एकदाही परमेश्वराचं वचन फेल झालेलं नाही. आणि हिब्रूज 11:11 मध्ये असं लिहिलं, शी जज्ड हिम फेथफुल. शी जज्ड हिम फेथफुल. तिने त्याला विश्वास योग्य जाणलं. परमेश्वराला साराने विश्वास योग्य जाणलं आणि कारण तिने त्याला विश्वास योग्य जाणलं, तिला अजिबात फिकर नव्हती, की माझं शरीर जे आहे ते कमजोर व्हायला लागलंय. माझ्या शरीरातून ज्या आई होण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या कमी होत चालल्यात किंवा बंद होत चालल्यात. तिला एकच गोष्ट माहिती होती, की माझा परमेश्वर कधीही खोटं बोलत नाही. माझा परमेश्वर कधीही फेल होत नाही. त्याने जर एक वादा दिला, त्याने जर एक प्रॉमिस केली, तर जगातली कुठलीही ताकद त्याला खोटं ठरवू शकत नाही. आणि बायबलमध्ये असं लिहिलंय, ऑल गॉड्स प्रॉमिसेस आर येस अँड एमेन फॉर अस. बायबलमध्ये असं सांगितलं, की बायबलच्या सर्व ज्या वचनं आहेत, जे प्रॉमिसेस आहेत, ते आम्हासाठी, जे आम्ही विश्वास करतो, ते आम्हासाठी हा आणि आमेन आहेत. आणि जर मग परमेश्वराचं वचन माझ्यासाठी हा आणि आमेन असेल, तर हे होऊ शकत नाही, की परमेश्वर कधी खोटा ठरेल. सो द सेकंड थिंग आय गॉट स्ट्रेंथ, माझ्यामध्ये खूप ताकद आली, खूप विश्वासामध्ये मी बळकट झालो, खूप स्ट्रॉंग त्या सिच्युएशन मध्ये मी उभा राहू शकलो. कारण मी ती गोष्ट बघितली, की जर सारा त्याला फेथफुल मानून आपल्या जीवनाची लढाई लढू शकते. जर साराचं सिक्रेट ना आज आज जर सारा असती तर सगळे मीडियावाले तिच्याकडे गेले असते आणि तिला विचारलं असतं, की बाई तुझे एवढा मोठा मिरेकल तुझ्या लाईफ मध्ये बघितला, एवढा मोठा चमत्कार बघितला, त्याचं सिक्रेट काय आहे? साराला विचारलं असतं त्यांनी. तर सारा बोलली असती, एकच सिक्रेट माझ्या जीवनात मी बघितलं आणि ते म्हणजे माझा परमेश्वर जे काही बोलतो, जे काही सांगतो, जे काही तो प्रॉमिस करतो, तो कधीही फेल होत नाही. दुनियात अशी कोणतीही ताकद नाही जी त्याला खोटं ठरवू शकेल. आणि जर तुम्ही त्याच्या वचनावरती, त्याच्या वादेवरती जेव्हा तुम्ही उभे राहाल, त्याच्या प्रॉमिसवरती जेव्हा तुम्ही उभे राहाल, तर तुम्हीही कधीही पडू शकत नाही. तुम्ही कधी फेल होऊ शकत नाही. कारण परमेश्वर फेथफुल आहे आणि त्याचा वादा, त्याचा जो प्रॉमिस आहे, तो कधीही खोटं ठरत नाही. प्रेज द लॉर्ड. आय थिंक आयझाया 40 यशाया 40:8 मध्ये असं लिहिलंय, की परमेश्वराचं वचन जे आहे ते कधी फेल होत नाही. यशाया 55:10 अँड 11 मध्ये असं लिहिलंय, की जशा प्रकारे एक स्वर्गातून पाऊस आणि बर्फ पडतो, तोपर्यंत वापस जात नाही, जोपर्यंत खाणाऱ्याला जेवण आणि अ, पेरणाऱ्याला बी देत नाही. तसंच माझं वचन आहे. जेव्हा ते पाठवलं जातं, ते कधीही व्हॉइड, एम्प्टी, खाली हात ते कधीच परतणार नाही, जोपर्यंत ते काम जे त्याच्यासाठी मी त्याला पाठवलंय, ते पूर्ण करत नाही. आणि ह्याच गोष्टीवरती मी उभा राहिलो, ह्या विश्वासावरती मी उभा राहिलो, की मी बोललो, "परमेश्वर, जर सारा बोलू शकते, की तू फेथफुल परमेश्वर आहेस, तू कधीही फेल होत नाही, तर मग मी पण विश्वास करतो. मी पण तुझ्या वाद्यावरती, तुझ्या प्रॉमिसवरती मी विश्वास करतो." आणि तिथे मी उभा राहिलो. अजून काही गोष्टी मी याच्यामध्ये केला. फॉर एक्झाम्पल मी जसं पहिला पॉइंट बोललो, की विश्वास हा एक नियम आहे.
तर हा नियम ऍक्टिव्हेट कसा होतो, कार्य कसा करतो? पहिली गोष्ट, हा नियम जो आहे तो परमेश्वराच्या वचनाप्रमाणे चालतो. वचनाच्या आधारावरती हा हा नियम आहे. फॉर एक्झाम्पल, जेव्हा एक गोष्ट जी मी शिकलो, की जेव्हा मी परमेश्वराचं वचन बोलतो आणि रिपीट करतो परत-परत, जसं येशूच्या घावाने, पहिला पेत्रस 2रा अध्याय आणि 24 वचनामध्ये असं लिहिलंय, की येशूच्या लागलेल्या फटक्याने, त्याच्या घावाने मी बरा झालो आहे. तर हा एक वचन आहे आणि ही गोष्ट जेव्हा मी बोलायला लागलो आणि परत-परत रिपीट करायला लागलो, कंटिन्युअसली ती वचन मी बोलत राहिलो, तर हिब्रूज 1:14 मध्ये असं लिहिलंय, की परमेश्वराचे जे देवदूत आहेत, ते मिनिस्ट्रिंग स्पिरिट आहेत. ते आमच्यासाठी पाठवलेली एक आत्मा आहे आणि जे आमच्यासाठी कार्य करतात. पण ते कार्य कधी करतात? जेव्हा ते परमेश्वराचं बोललेलं किंवा स्पोकन वर्ड जेव्हा ते ऐकतात आणि ही गोष्ट त्या विश्वासाला कार्यरत करायला सुरुवात केली. पहिली गोष्ट जी मी शिकलो किंवा मी करायला लागलो, ते म्हणजे परमेश्वराचं वचन बोलायला लागलो. जिथनं जेवढं होईल तेवढं मी रिपीट करत गेलो. प्रभू येशूच्या घावाने ते पूर्णपणे बरी झाली आहे आणि ते स्क्रिप्चर्स मी बोलत गेलो आणि जेवढं मी ते वचन बोलत गेलो, प्रत्येक दिवशी एक नवीन चांगला रिपोर्ट मला ऐकू यायला लागला. प्रत्येक दिवशी एक नवी इम्प्रूव्हमेंट त्यांच्यामध्ये होत गेली. त्यांना पहिलं जेवण जात नव्हतं. त्यांच्या शरीरामध्ये खूप दुखायचं. त्यांना झोप येत नव्हती. त्यांना अजून काहीतरी त्रास होता. अजून त्यांना इथे त्रास होता. प्रत्येक दिवशी एक नवीन गोष्ट, एक नवीन चमत्कार त्यांच्या जीवनामध्ये व्हायला लागला. कसा? कारण तो वचन, परमेश्वराचं वचन घेऊन जेव्हा मी बोलायला लागलो. हीच गोष्ट तुमच्यासाठी अगदी तशीच काम करू शकते. आज तुमच्या घरामध्ये भांडणं आहेत, आज तुमच्या घरामध्ये कमी आहे, आज तुमच्या घरामध्ये कोणी आजारी आहे, आज तुमच्या घरामध्ये कुठलीही काहीही परिस्थिती असेल, तर हाच विश्वासाची व्यवस्था आज तुमच्यासाठी पण काम करू शकते. फक्त तुम्हाला काय करायचंय, की त्याच्या वचनाला घेऊन तुम्हाला बोलायला सुरू करायचंय. प्रेज द लॉर्ड. एक अजून एक गोष्ट ह्या प्रोसेसमध्ये मी शिकलो. आय थिंक देर आर अदर थिंग्स बट आय क्लोज विथ दिस. एक अजून एक गोष्ट जी मी ह्याच्या प्रोसेसमध्ये शिकलो, ती म्हणजे की आय थिंक 2 कोरिंथियन चॅप्टर 4 वर्स 17. 16, 17. या 16, 17, 18. या या सो त्याच्यामध्ये असं लिहिलंय की अम, की आम्ही ती गोष्ट बघत नाही जी दिसते, पण आम्ही ती गोष्ट बघतो जी दिसत नाही, पण ती नेहमी असते. ज्या गोष्टी दिसतात त्या टेम्पररी आहेत, पण ज्या गोष्टी दिसत नाहीत त्या इटर्नल आहेत, त्या अनंत काळासाठी आहेत. तर ह्या प्रोसेसमध्ये काय झालं, की जेव्हा कधी मी त्यांच्या आजाराकडे बघायचो, त्यांच्या रिपोर्टकडे बघायचो, किंवा Googleमध्ये जाऊन सर्च करायचो, की हा आजार कसा बरा होतो, हा आजार कसा बरा होतो. इनफॅक्ट त्यांना डॉक्टरने सांगितलं, की तुमचा इलाज होऊ शकत नाही. तुम्हाला कुठलीही थेरपीने हा आजार बरा होऊ शकत नाही. मी बोललो, आता डॉक्टरने सांगितलं, की हा आजार बरा होऊ शकत नाही. मग मी Googleमध्ये सर्च करायला गेलो आणि मी बघितलं किंवा काही लोकांकडनं ऐकलं किंवा ज्या परिस्थितीतून त्या जायच्या आणि सांगायच्या सुरुवातीच्या काळात, की इथे खूप दुखतं, इथे खूप दुखतं, असं वाटतं की आता मी जाणार. तर ह्या गोष्टीकडे जेव्हा माझा फोकस जायला लागला, तर तेव्हा मी विश्वासामध्ये थोडंसं डगमगायला लागलो. तेव्हा मला असं वाटायला लागले, की अरे काय होतं? मी विश्वास तर करत होतो, पण आतमधून मी घाबरलो आणि ती गोष्ट मला रिअलाईज झाली आणि ती म्हणजे, की माझा फोकस जेव्हा या फिजिकल गोष्टींकडे जाणार, या सिम्प्टम्सकडे जाणार, या आजारातून उत्पन्न होणाऱ्या या चिन्हांकडे जाणार, या शारीरिक गोष्टींकडे जाणार, जेवढा मी या शारीरिक गोष्टीला बघेल, तेवढा मी विश्वासामध्ये कमजोर होईल. पण जेवढा मी त्याच्या वचनाकडे बघेल, जेवढा मी परमेश्वराकडे बघेल, तेवढा माझा विश्वास बळकट होईल. कारण मी बघितलं असे कितीतरी भाऊ आणि बहीण आहेत, ते लोक कॅन्सरमध्ये बरे झालेत. कोणाचा मेलेला मुलगा जिवंत झालाय, कोणाच्या शरीरामध्ये गाठ होत्या त्या इमिजिएटली गायब झाल्यात. मी बोललो, जर परमेश्वर तिकडे करू शकतो, तर हा माझ्या बहिणीच्या जीवनामध्ये पण हा चमत्कार करेल. सो याच्यातून मी काय शिकलो, की जेव्हा कधी तुमचा फोकस तुमच्या प्रॉब्लेम मध्ये असतो, तुम्ही कितीही वचन वाचलत किंवा कितीही तुम्ही वचन ऐकलत आणि प्रेज द लॉर्ड, हालेलुया, आमेन करून कमेंट्स पाठवली, पण शैतान तुम्हाला तिथे तिथे तुम्हाला तो ट्रॅप करायला बघतो. जर तुम्ही रोमन चॅप्टर 4 17 पासून 21 पर्यंत वाचलं,
ठीक आहे. 17 मध्ये असं लिहिलंय की फॉर इट इज रिटन आय हॅव मेड यू फादर ऑफ मेनी नेशन. असं लिहिलेलं आहे की मी तुला बहुतांश जातीचा पिता बनवला आहे. बिफोर गॉड whom he believed, who calls into existence the things that do not exist. तो अशा गोष्टींना बोलवतो की जशा त्या गोष्टी आहेत. आणि 18 आणि 19 मध्ये मी नेहमी इथे फोकस करतो आणि मी त्या दिवशी पण इथे बघितलं की त्याच्यामध्ये असं लिहिलंय, ही डिड नॉट वेवर ॲट द प्रॉमिस ऑफ गॉड. तो आपल्या परिस्थितीकडे बघून घाबरला नाही. तो आपल्या परिस्थितीकडे फोकस करून तो घाबरला नाही. बट ही ग्रीव स्ट्रॉंग बाय गिव्हिंग ग्लोरी टू गॉड. तो आपल्या परिस्थितीकडे त्याचं लक्ष नव्हतं किंवा त्यांच्याकडे बघून अब्राहम घाबरला नाही, तर तो परमेश्वराची स्तुती करून त्याच्या चांगुलपणावरती, त्याच्या महान कार्यावरती फोकस करून तो विश्वासामध्ये बळकट होत गेला. त्याच्यापुढे 2 ऑप्शन होते. एक, त्याचं शरीर प्रत्येक वर्षी कमजोर होतं. एक नवीन सिम्पटम्स येतात. त्याचं वय जे आहे ते कमी होत जातं. तर तो जर त्या परिस्थितीकडे बघतो तर त्याचा विश्वास कमी होईल. पण दुसऱ्या बाजूला परमेश्वराने दिलेला त्याला एक वादा, एक प्रॉमिस त्याच्याजवळ होता. आणि त्याला माहिती होतं की परमेश्वर एक फेथफुल आहे. तो विश्वासयोग्य परमेश्वर आहे. तो कधीही तो आपल्या विश्वासातून आपल्या प्रॉमिसला कधीही मुकणार नाही. तो कधीही ती गोष्ट ही नेव्हर फेल इन हिज प्रॉमिस. तो कधीही चुकणार नाही आपला वादा पूर्ण करण्यासाठी. तर खरंच मी इतका आय वॉज ग्रोईंग सो स्ट्रॉंग इन फेथ व्हाईल आय वॉज गोइंग थ्रू दिस सिच्युएशन. या परिस्थितीतून मी जेव्हा जात होतो आणि केवळ या परिस्थितीत जो विश्वास वाढला तो फक्त या परिस्थितीपुरता नाही राहिला. मी एका बहिणीशी बोलत असताना तिने मला विचारलं की मला आज एक चमत्कार पाहिजे, पण देवाने एवढं अवघड का केलंय की ह्या नियमाला तुम्ही शिका, मग हे नियम तुम्ही जेव्हा शिकल्यानंतर, ही व्यवस्था शिकल्यानंतर मग तुम्हाला चमत्कार मिळेल. पण मी तिला सांगितलं, सिस्टर, तुम्ही एकदा ही व्यवस्था, ही विश्वास कसा कार्य करतो हे जर तुम्ही शिकलात तर तेव्हापासून तुमच्या मरेपर्यंत तुम्ही आणि तुमच्या बाजूचे लोक, सर्व लोक आशीर्वादित होतील. कारण जे काही तुम्ही शिकलात ते तुम्ही स्वतः पण करणार आणि दुसऱ्यांना पण जाऊन सांगणार, त्यांना शिकवणार की बाबा एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही विश्वास केला तर तुमचा कितीही मोठा प्रॉब्लेम असू दे, कितीही मोठा प्रॉब्लेम असला तर तुमचा विश्वास तुम्हाला त्याच्यातून सोडवेल. घरामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, घरामध्ये झगडे आहेत, घरामध्ये आजार आहेत, घरामध्ये काहीही प्रॉब्लेम असेल, तो विश्वास तुम्हाला बरं करेल. आणि एकदा जर ही गोष्ट तुम्ही शिकलात, ही जर त्याचे प्रिन्सिपल्स तुम्ही शिकलात, मग बघा तुमच्या जीवनामध्ये किती महान कार्य होतात ते. एक लास्ट याच्यामध्ये असं लिहिलंय, एक गोष्ट जी मी एक विश्वासाचा प्रिन्सिपल जो आहे, ज्याने विश्वास कार्य करतो. 2 कोरिन्थियन्स 4:13, 2 कोरिन्थियन्स 4 अध्याय आणि 13 वचन. त्याच्यामध्ये असं लिहिलंय, वी हॅव द सेम स्पिरिट ऑफ फेथ अँड देअरफॉर वी स्पीक. आमच्यामध्ये पण विश्वासाचा तोच आत्मा आहे. कोणचा तोच आत्मा आहे? जो दुसऱ्या व्यक्तींच्या जीवनामध्ये कार्य करत होता. तर आम्ही काय करतो? तर आम्ही बोलतो. आम्ही बोलतो. काय बोलतो? विश्वासाच्या अनुसार, वचनाच्या अनुसार आम्ही तिथे बोलतो. प्रेज द लॉर्ड. आणि खरंच ही गोष्ट मी अप्लाय करत गेलो. जसं मी बोलत गेलो, प्रभू येशूच्या नावाने ती पूर्णपणे बरी झाली आहे. मी विश्वास करतो की आजपासून तिच्या शरीरातला जे काही आजार होते, जे काही वेदना होत्या, जे काही तिच्या शरीरामध्ये ज्या गाठ होत्या, मी विश्वास करतो, मी बोलतो की ती पूर्णपणे बरी झाली आहे. ती पूर्णपणे बरी झाली आहे. तू पूर्णपणे बरी झाली आहे. आणि जसं मी बोलत गेलो, कारण फेथ जी आहे ती तुमच्या शब्दातून ऍक्टिव्हेट होते. मनात विचार करून चालत नाही, प्रभू मी मनामध्ये खूप विश्वास करतो, प्रभू मी मनामध्ये खूप विश्वास करतो, असं नाही. प्रभू येशूने जेवढे चमत्कार केले बायबलमध्ये ते बोलून केले. परमेश्वराने सृष्टीचा निर्माण केला, बोलून केला. विश्वास ऍक्टिव्हेट होतो जेव्हा तुमच्या तोंडातून तुम्ही शब्द काढता आणि विश्वासाच्या प्रमाणे आणि वचनाच्या प्रमाणे जेव्हा त्या क्षणाला, त्या परिस्थितीसाठी तुम्ही बोलता, तर ती गोष्ट तुमच्या जीवनामध्ये कार्य करते. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. ब्रदर जॉन्सन, आर यू देयर? I think
till he comes online, I'll just share a little bit about. Yeah, tell me, brother. I'm there. Yeah. Tell me. No, I was saying that you will continue further. Yeah, what? Okay. Because today, from the last 2 days, I've been going through a terrible battle of tooth pain. So Mhm. last night, the whole night, I did not sleep. Just translate that. ब्रदरला म्हणजे त्यांच्या जीवनात जे एक संघर्ष चालू आहे, जेव्हा त्यांना दुखत होतं दातामध्ये, त्याच्यामुळे ते रात्रभर झोपू शकले नाहीत. So right up to 4, 5 o'clock, I was awake आणि सकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत ते जागेच होते. and trying to get victory over this pain. आणि ब्रदर सांगतात की त्यांची पण ही विश्वासाचा संघर्ष त्यांच्या जीवनामध्ये चालू आहे. So in the morning, I could not open my eyes, neither I could open my jaws. तर सकाळी जेव्हा ते उठले तर ते डोळे पण उघडू शकले नाही आणि त्यांचे जे जबडा आहेत तो पण तो ओपन करू शकले नाही. So I can't put food in my mouth. तर ब्रदर तोंड उघडून जेवण त्यांच्या तोंडामध्ये टाकू शकत नाही. But I decided to preach the word. आणि ब्रदरांनी आज विचार केला की आज मी वचन बोलणार. So with my eyes closed, I began to preach. आणि ते डोळे न उघडताच त्यांनी वचन बोलायला सुरुवात केली. So it went up till afternoon. आणि दुपारीपर्यंत ते प्रीच करत राहिले. I came back and I started again. आणि दुपारच्या ब्रेक नंतर परत आले आणि परत त्यांनी प्रीचिंग करायला सुरुवात केली. So my mouth opened up. प्रेज गॉड. आणि त्यांचं जे तोंड उघडत नव्हतं सकाळपासून ते उघडलं. So I had good, nice 2 vada pav. आणि त्यांनी दुबईमध्ये वडापाव खाल्ले. And I was happy. आणि त्यांना खूप आनंद झाला. But the fighting is now that the sleep is also fighting with me. आता त्यांचा दुसरा संघर्ष म्हणजे त्यांना आता झोप येते. But let's talk the word of God. तर आपण थोडंसं आज वचनाबद्दल बोलूया. See, the battle is there every time for all of us. हा संघर्ष जो आहे तो सगळ्यांसाठी आहे आणि तो नेहमीच राहतो. So what is going to be my reaction to every situation that comes up against me? तर मी त्या संघर्षाला कसा प्रतिकार करतो किंवा कसा रिॲक्ट करतो त्या गोष्टींवरती सगळं काही अवलंबून असतं. I can be a delicate darling and sit down in one place and say ah hu. आणि मी खूप नाजूक असं बनून आहा ऊ करत बसेल एका कोपऱ्यामध्ये. Or I learn to fight the battle. किंवा मग मी संघर्ष करायचं ठरवतो. So when you are fighting the battle, you are not focused on yourself. You are focused on the word. आणि संघर्ष म्हणजे की आपण स्वतःवरती नाही, आपल्या आजारांवरती नाही, तर वचनावरती आपला फोकस असतो. See, God never says in the Bible, He is going to give you the Holy Spirit. वचनामध्ये असं कुठे नाही लिहिलं की तो तुम्हाला पवित्र आत्मा देणार. He said, you shall receive the Holy Spirit. त्यांनी सांगितलं की तुम्हाला पवित्र आत्मा मिळणार. No, you receive. हा Yeah. मिळणार. No, you have to receive. तुम्हाला स्वीकारा. हा तुम्हाला पवित्र आत्मा स्वीकारावा लागेल. So everything in God's kingdom is me receiving, not God giving. तर परमेश्वराच्या राज्यामध्ये सगळ्या गोष्टी मी स्वीकारतो, मला मिळत नाहीत. So we always go to God and say, God, give me. आपण काय करतो, आपण देवाकडे जातो आणि सांगतो की मला दे. But actually speaking, God is saying, no, I can't give you. I have given you. Now it's your turn to receive. तर देव काय सांगतो, आपण नेहमी जाऊन सांगतो मला दे मला दे. तो सांगतो मी तुला देणार नाही, आता तुला ते स्वीकारावं लागेल. So every time I open the Bible is full of instructions. जेव्हा कधी ब्रदर बायबल ओपन करतात तर त्याच्यामध्ये खूप गोष्टी अशा आहेत जे तुम्हाला इन्स्ट्रक्ट करतात. That God expects you to apply them. त्या अशा सूचना देवाने बायबलमध्ये लिहिल्या आहेत ज्या तुम्ही आपल्या जीवनामध्ये कराव्यात. And when you follow the instruction, you have access or connection to God to receive. आणि जेव्हा त्या सूचनांचं पालन तुम्ही करता तर तुम्ही देवाबरोबर कनेक्ट होता आणि मग तुम्हाला त्या गोष्टी स्वीकारू शकता. So I was not praying today to get my healing. तर ब्रदर मला बरं कर असं म्हणत नव्हते. But I know that by His stripes I'm already healed.
आणि त्यांना पूर्णपणे माहिती आहे की त्याच्या लागलेल्या फटक्याने ते पूर्णपणे बरे झालेत. But the symptoms are saying, no, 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 that's a lie. You got so much of pain, you can't open your jaws. आणि त्यांच्या शरीरातले जे चिन्ह आहेत, जे आजार आहे, तो त्यांना सांगतो की अरे रे, तुमच्या शरीरामध्ये खूप दर्द आहे, तुम्ही तुमचा जबडा उघडू शकत नाही. So the battle is not for me to get my healing. तर हे जो संघर्ष आहे तो बरं होण्यासाठी नाहीये. The battle is how much can I rest in the promise that I'm already healed. तर हा संघर्ष बरा होण्यासाठी नाहीये. हा संघर्ष आहे की मी किती त्याच्या वचनामध्ये रेस्ट करतो किंवा पूर्णपणे अवलंबून राहतो. So my reaction to the instruction is in agreement, and that's why my mind is at rest. आणि ब्रदर ह्या गोष्टीला कसं रिॲक्ट करतात, तर ते अग्री करतात जे त्याच्या वचनामध्ये लिहिलंय, आणि कारण ते अग्री करतात त्याच्यामुळे त्यांना खूप रेस्ट आहे किंवा आराम आहे. So every moment it is a check and recheck whether I'm following the instructions given in the word. तर प्रत्येक वेळा ब्रदर काय करतात की ते चेक करतात की मी त्याच्या सूचनांप्रमाणे चालतोय की नाही. परत परत ते चेक करतात की त्याच्या सूचनाप्रमाणे मी चालतो की नाही. And in the evening I got healed. आजच्या संध्याकाळी ते बरे झाले. My pain was gone. त्यांचं जे काही दुःखद होतं ते पूर्ण बरे झालं. Then one sweet lady from UK sent me YouTube video. आणि एक UK वरनं एक सिस्टरने त्यांना एक व्हिडिओ पाठवला. And in that the person is saying if you put salt or garlic in your mouth, it will kill that infection in no time. तर त्यांनी सांगितलं की मीठ किंवा जे लसूण आहे जर त्यांनी दातावरती लावलं तर त्यांचं जे काही इन्फेक्शन आहे ते पूर्णपणे जाईल. Now also there is a garlic over here. तर त्यांच्या अजून पण तोंडामध्ये ते लसूण आहे. And it is kept under inside the tooth. आणि त्यांच्या दातामध्ये त्या दाढीवरती त्यांनी ते लसूण ठेवलेलं आहे. It's burning very nicely. आणि त्यांना ते जळतंय पण आहे. But I found that in 20 minutes what a relief I got. I wouldn't have been suffering the whole night. आणि त्यांनी बघितलं की एक 20 मिनिटामध्ये त्यांना इतका आराम मिळाला की त्यांना पूर्ण रात्रभर एवढं या आजाराला अंगावरती काढायची गरज नव्हती. So when one garlic is getting over, putting another one, so I'm burning this whole area completely. तर एक लसूण त्यांचा संपला की दुसरे ते लगेच लावतात, तिसरा लगेच लावतात आणि पूर्ण एरियाला त्यांनी म्हणजे जाळतात ते. So taking a garlic and pressing it with your teeth, the juice that comes out is destroying the infection completely. तर त्या लसणाच्या पाकळीला जेव्हा ते दातामध्ये ठेवून त्याला दाबतात तर त्याच्यातून जो रस निघतो, ज्यूस निघतो, त्या इन्फेक्शनला पूर्णपणे बरा करतो. In the same way, the word of God is my garlic. When I press it, when I chew it, when I believe it, when I live with it, this word of God can give me supernatural results. तर जशा प्रकारे या नैसर्गिक दुनियामध्ये गार्लिक काम करतो तसं आपल्या जीवनामध्ये वचन कार्य करतो. जेव्हा त्या वचनाला आपण त्याच्यातून ज्यूस काढतो, त्याच्यातून प्रेस करून ज्यूस काढतो, तर तो आपल्या जीवनामध्ये महान कार्य करतो. So everybody has got the same Bible. प्रत्येकाकडे बायबल सेम आहे. But everybody has got the same instruction to follow. आणि प्रत्येकाकडे जे सूचना आहेत त्या बायबलमध्ये लिहिलेल्या त्या प्रत्येकाकडे सेम आहेत. But not everybody will respond to that instruction the same. पण प्रत्येक जण त्या सूचनाप्रमाणे करत नाही, चालत नाही ज्या बायबलमध्ये लिहिले आहेत. If you ask me, my body was not agreeing to sit in the class. जर ब्रदरला विचारलं तर त्यांचं शरीर आज सांगत होतं की आज तू प्रीचिंग करू नका. But I know that the more I preach, my mind will be in the word of God and I will not have any time to think about the pain. तर ब्रदरला चांगलं माहिती आहे की जर ते प्रचार करत राहिले तर त्यांचं मन जे आहे, जे त्यांचं माइंड आहे ते पूर्णपणे वचनांवरती राहील आणि त्यांना दुखण्याबद्दल विचार करायला टाइम राहणार नाही. So today is my season for the fight going on, a season of fight. आज जो त्यांच्या जीवनातला जो समय आहे तो संघर्षाचा, त्यांच्या संघर्षाचा समय आहे. So I can follow the instruction and finish the fight within today, or I can keep it going pending for a month.
जर त्यांनी त्या सूचनाचं पालन केलं तर ते संघर्ष आजच ते संपू शकतील, नाहीतर मग हा संघर्ष सूचनाचं पालन न केल्यामुळे तो महिन्यांपर्यंत जाईल. So everybody has got different seasons coming into their life. तर प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेगवेगळे जे सीझन्स येत राहतात. I never thought that I would have pain in my tooth. ब्रदरला कधी वाटलं नव्हतं की त्यांच्या दातामध्ये असं काही दुखणं येईल. I'm not a person to eat sweets, ब्रदर कधी गोड खात नाही, but still it happened. परंतु ते त्यांच्या दातामध्ये झालं. But I changed the season quickly by operating in faith. पण हा जो संघर्षाचा जो काळ आहे त्याने पटकन तो बदलला, कारण त्यांनी वचनाप्रमाणे त्याच्या सूचनाप्रमाणे ते चालायला लागले. So the season in our life will always change when we apply faith. जो काळ आहे, जो संघर्षाचा काळ आहे, तो आपल्या जीवनातून पटकन बदलतो जेव्हा आपण विश्वासामध्ये कार्य करायला लागतो. So in everybody's life there are some negative things growing, some word of God growing. आपल्या जीवनामध्ये काही निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या वाढतायत किंवा वचन वाढते. And the challenge is how quickly can I pull up those roots which are negative that are growing up. आणि आपल्याकडे एक चॅलेंज असं असतं की किती लवकर मी त्या मुळापासून त्या गोष्टींना उपटून काढेल माझ्या जीवनातून. And to pull that up, I have to study the word of God and renew my mind to the word of God. आणि त्या गोष्टींना मुळापासून उपटून काढण्यासाठी मला वचनाला स्टडी करणं खूप गरजेचं आहे आणि माझ्या मनाला वचनाप्रमाणे नवे करणं खूप गरजेचं आहे. That is why the Bible says you shall be filled with power when the Holy Spirit will come on you. याच्यासाठी बायबलमध्ये असं लिहिलंय की तुम्ही सामर्थ्याने भराल जेव्हा पवित्र आत्मा तुमच्यावरती येईल. So what is that power? तो जो सामर्थ्य आहे तो काय आहे? पवित्र आत्माचं सामर्थ्य काय आहे? What is that power when the Holy Spirit will come on you? सामर्थ्य काय आहे जेव्हा पवित्र आत्मा तुमच्यावरती येईल? Arey Baba, talk somebody. Arey, I mute you, sorry. Bernard, you are open. Morgan. Yeah. What is that power that will come on you when the Holy Spirit will come on you? Power of the Holy Spirit, Yeah, what is that power? of the word, when you speak the word. Bernard? Confidence, the words, Thomas? You speak that word by faith. Ability to change situation. No, simple. When the power of the Holy Spirit will come, you will have agape love. The power that you will receive when the Holy Spirit comes is agape love. ओके. जेव्हा पवित्र आत्माचं सामर्थ्य तुमच्या जीवनात येईल. You got a Bible, right? Open to Acts 1:8 and see it. You are telling me to open, brother? Yeah. You got a Bible, right? You don't have a Bible? I have a Bible. Uh, No, I mean I'm not sitting with the Bible. I have a mobile. Anybody- परंतु Bernard, पवित्र what आत्मा Bible? तुमच्याकडे येईल, मग तुम्हाला शक्ती मिळेल. तुम्ही माझे साक्षी व्हाल. तुम्ही लोकांना माझ्याविषयी सांगाल. पहिल्यांदा येरुशलेम तेथील लोकांना तुम्ही सांगाल, नंतर तुम्ही यहूद्यांना, शोम्रोनना, जगाच्या सर्व भागात सांगाल. So what is that power? You What is shall that? receive the power after the Holy Spirit Ghost is come upon you. Yeah, Angela. I'll unmute you. Angela, tell me. Yes, Dada. Yeah, tell me what is written. I'll read it for you. Huh? I'm reading it. Yeah. But you will receive power and ability when the Holy Spirit comes upon you, and you will be my witnesses, both in Jerusalem and in all Judea, Samaria, and even to the ends of the earth. So what is our witness? Every time you hear Holy Spirit, he talks about power. What power? जेव्हा कधी आपण पवित्र आत्माबद्दल ऐकतो तेव्हा तो सामर्थ्य बद्दल बोलतो. तो कुठला सामर्थ्य आहे तो? Because you go and ask anybody, you will be filled with power when the Holy Spirit comes on you.
What is that power? They'll say power to heal, power to deliver. No, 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 absolutely wrong. The तुम्ही power कुणा that talking about agape love. तुम्ही जर कुणालाही जाऊन विचारलं की पवित्र आत्मा तुमच्यावरती आला तर तुमच्यावरती सामर्थ्य येईल, तर ते त्यांना जर विचारलं की ते सामर्थ काय, तर ते सांगतील की लोकांना बरं करणं किंवा चमत्कार करणं. पण तो तसा पॉवर नाहीये. पॉवर म्हणजे परमेश्वराचं दैविक प्रेम. Okay, just go to Romans 5:5. There he's talking about Holy Spirit for the first time in the book of Romans. And see what Paul is saying about Romans 5:5. रोमकरास पत्र 5वा अध्याय आणि 5वं वचन, त्याच्यामध्ये पवित्र आत्माबद्दल पहिल्यांदा तो बोलतो. तर आपण वाचूया त्याच्यामध्ये काय लिहिलंय. वाच बाबा बर्नड. आणि आशा लाजवीत नाही, कारण आपणास दिलेल्या पवित्र आत्म्याकडून आपल्या अंतःकरणात देवाची प्रीती उठली आहे. In English it is, and hope does not disappoint us, because God's love has been poured into our hearts through the Holy Spirit, and that has been given to us. So why is the love of God given only in the New Testament? Why not in the Old Testament? तर देवाचं जे प्रेम आहे ते फक्त न्यू टेस्टमेंट मध्ये का दिलंय, नव्या करारात? जुन्या करारात ते का नाहीये? Okay, because the Holy Spirit was not there. Yeah, but why? Why? In the Old Testament, there was given 10 law commandments. In the New Testament, there's only one commandment, and that is love. Correct. Why it is in the Old Covenant 10 commandments, and why in the New Covenant there's only one commandment of love? तर जे जुन्या करारामध्ये 10 आज्ञा आहेत, पण नव्या करारामध्ये फक्त एकच आज्ञा आहे, आणि ती म्हणजे प्रेमाची आज्ञा. So the Bible says the one who has fulfilled, one who walks in love with one another, he has fulfilled the whole law. तर जो कोणी प्रेमामध्ये चालतो त्याने पूर्ण जो नियमशास्त्र आहे त्याला पूर्ण केलंय असं बायबलला म्हणतं. In the Old Testament, God could not pour love because man had a sin nature. तर पुराण्या करारामध्ये, जुन्या करारामध्ये परमेश्वर आपलं प्रेम नाही ओतू शकला, कारण आपल्यामध्ये पापाचा स्वभाव होता. Because we have sin nature, we have got selfish nature. आपल्यामध्ये पापाचा स्वभाव होता, आणि म्हणून आपण स्वार्थी पण होतो. So even if you want to operate in love, you can't operate because your nature itself is a nature to rebel against God, and it's a selfish nature. तर तुम्ही जर ठरवलं की आजपासून मी देवाच्या प्रेमामध्ये जगणार, तरी पण आपण करू शकणार नाही, कारण आपल्यामध्ये तो शारीरिक स्वभाव होता, पापाचा स्वभाव होता. And that is why God could not put his love into man. आणि ह्या कारणामुळे देव आपलं प्रेम आपल्यामध्ये जुन्या करारामध्ये ओतू शकला नाही. Because man's nature was selfishness. कारण माणसाचा जो स्वभाव होता तो स्वार्थी होता. But in the new covenant, Jesus died and took our sin nature upon himself and gave us the nature of God. Praise God. तर नव्या करारामध्ये काय झालं की येशू आपल्यासाठी क्रूसावरती मेला, आणि कारण तो आपल्यासाठी क्रूसावरती मेला, तर त्याने आपलं जे पापाचा स्वभाव होता तो त्याने क्रूसावरती घेतला. And now we have got the nature of God. आणि आता जो आपला स्वभाव आहे तो देवाचा स्वभाव आहे. And that's why he says that hope does not disappoint us anymore. आणि त्याच्यासाठी तो म्हणतो की आशा आपल्याला आता निराश करत नाही. Because the love of God has been poured into us. कारण परमेश्वराचं प्रेम आपल्यामध्ये किंवा आपल्या हृदयामध्ये ओतलं गेलं आहे. By the power of the Holy Spirit. पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे. So from now on, what should be my witness? तर आजपासून मी कुठली गवाही किंवा कुठली विटनेस दिली पाहिजे? What was Jesus' witness? प्रभू Love. येशूची साक्ष काय होती? Love. Love. प्रेम. And that's why he said, love one another as I have loved you. I have loved you. त्यांनी ह्याच्यासाठी सांगितलं की तुम्ही दुसऱ्यांबरोबर प्रेम करा जसं मी तुम्हाला प्रेम करतो. And they shall know that you are my disciple by your love. आणि ते लोक कसे ओळखतील की तुम्ही माझे शिष्य आहात? जेव्हा परमेश्वराचं प्रेम तुमच्यामध्ये बघतील. So that is why from the day of Pentecost, you will find nobody is fighting with one another
they are only exposing Jesus' love everywhere. तर जेव्हापासून पवित्र आत्मा त्यांच्यामध्ये आला तर ते एका दुसऱ्याबरोबर झगडत नव्हते, परंतु परमेश्वराचं प्रेम ते एक दुसऱ्यांमध्ये ओतत होते. They even went to the point that they sold their resources, they sold their property and brought the money to the apostle to share it with everybody, and they had tremendous love for one another. आणि एवढं प्रेम त्यांच्यामध्ये होतं की त्याने सगळ्या आपल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या त्यांनी विकल्या आणि त्याचे पैसे आणून त्यांनी शिष्यांना दिले, कारण ते जे पैसे आहेत ते सगळ्यांसाठी दिले जावेत. तर त्यांनी सगळं काही दुसऱ्यांबरोबर शेअर केलं. So when somebody is saying, I'm a witness, I'm a Christian, is saying, I am full of agape love. तर जेव्हा मी बोलतो की मी येशूचा साक्ष आहे किंवा येशूचे साक्ष देतो, तर त्याचा अर्थ असा आहे की मी परमेश्वराच्या प्रेमाने भरलेलो आहे. So when you say I'm a disciple of Jesus, you are saying I'm a student who is learning to operate in agape love. तर जेव्हा आपण ऐकतो की मी शिष्य आहे किंवा मी देवाचा शिष्य आहे, तर याचा अर्थ असा की मी एक विद्यार्थी आहे आणि मी हळूहळू शिकत आहे की परमेश्वराच्या प्रेमामध्ये मी कसं जगायचं. So when you see people who come and bear witness, they will bear witness that I got healed, I got delivered, I got a job, I got blessed, I got this, I got that. But nobody comes and shares, I'm operating in agape love. तर जेव्हा आपण साक्ष कुणाला विचारतो ते सांगतात की मी ह्या आजारातून बरा झालो, मी त्या आजारातून बरा झालो, पण कुणी असं सांगत नाही की मी आता परमेश्वराच्या प्रेमामध्ये वागू लागलो आहे, जगू लागलो आहे. What was the commandment given to us? आपल्याला एक परमेश्वराने काय आज्ञा दिलेली? That you love one another. त्याने सांगितलं की तुम्ही एक दुसऱ्यांबरोबर प्रेम करा. He never said go and pray over somebody or one another and heal them. त्याने असं नाही सांगितलं की तुम्ही जा आणि दुसऱ्यांवरती प्रार्थना करा आणि त्यांना बरं करा. The commandment is love, त्याची जी आज्ञा आहे ती प्रेम आहे. Praise and God. healing is the effect of love. आणि ती जी आज्ञा आहे ते प्रेमाचे इफेक्ट. The healing is the effect of love. हा जो आजार बरा होणं आहे ते प्रेमातून उत्पन्न झालेली गोष्ट आहे. So what should be our top priority? तर आपल्या जीवनामध्ये सगळ्यात मोठी आपलं लक्ष काय असायला हवं? How many people are healed, or how much do I operate in love? How तर much do किती लोकांना मी बरं केलं किंवा किती परमेश्वराच्या प्रेमात मी वागतो. Now let me ask you, the testimony of Mother Teresa and the testimony of all of us, does it match or is it a total mismatch? Mismatch. mismatch? Total mismatch. Total mismatch. मदर तेरेसा आणि आपली जी गवाही आहे ती मॅच होते की मिसमॅच होते? पूर्णपणे मिसमॅच होते. Because we have never understood that when Jesus said, you will be my witnesses, the witness is how much, at what level can you operate in agape love? That is the witness. तर देवाचं साक्ष होणं म्हणजे काय की तुम्ही किती लेवल मध्ये परमेश्वराच्या प्रेमामध्ये वागू शकतात किंवा राहू शकतात. How much can you put your body to a task to bring benefit to others? आणि तुमच्या शरीराद्वारे किंवा तुमच्या जीवनाद्वारे तुम्ही दुसऱ्यांना फायदा व्हावा असं किती वेळा करता. So that is what he said, you shall be my disciples when you walk with love. यासाठी तो म्हणाला की तुम्ही माझे शिष्य म्हटले जाणार जेव्हा तुम्ही प्रेमामध्ये राहाल. But what is our way of love, our way of witness? आपण साक्ष कशी देतो? The Bible never said you, when the Holy Spirit will come, you will be more witnesses of deliverance and healing. The Bible said the commandment I give you is the commandment of love. तर बायबलमध्ये असं नाही म्हटलं की जेव्हा पवित्र आत्मा येईल तेव्हा तुम्ही या चमत्काराचे किंवा सामर्थ्याचे विटनेस असाल, तर प्रेमाचे तुम्ही एक साक्ष असाल. Hallelujah. हालेलुया. So most of the time, what are we witness, Baba? आपण कसली साक्ष देतो प्रत्येक वेळा? Which one excites us? बरा झालो. Amen. Healings. So many healings took place. Healings took place. So does that healing mean that you are walking in the light? No.
आणि आपल्या आयुष्यात जरी चमत्कार झाले असेल तर याचा अर्थ असा नाही की आपण पूर्णपणे प्रकाशात चालत आहोत. But if you're walking in love, are you walking in the light? येस. Yes. ब्रदर सांगतात की तुमच्या आयुष्यात चमत्कार जरी झालेत याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रकाशात चालतात, पण जेव्हा तुम्ही प्रेमात चालतात याचा अर्थ नक्की असा होतो की तुम्ही प्रकाशात चालतात. So when a person is walking in love, he is walking in the highest law that nothing can beat that law. आणि जो कोणी प्रेमामध्ये चालतो तो एक अशा नियमामध्ये चालतो ज्या नियमाला कोणीही हरवू शकत नाही. So in today's world, as a Christian, what is the witness? मेरे को कितना गाड़ी दिया लॉर्ड ने, कितना धंधा बढ़ाया, कितना बंगला बनाया. Actually speaking, God gave you that resources to use it for the poor. But instead of using it for the poor, you are establishing your own kingdom. Bad witness. Yeah. तर आपली गवाही कशी असते की मला किती घर दिले, किती गाडी दिली. तर परमेश्वराने खरं तर आपल्याला हे रिसोर्स त्याच्या राज्यासाठी आणि त्याच्या लोकांसाठी वापरायला दिली, पण आपण त्याचा पूर्ण वापर आपल्या स्वतःसाठीच करतो आणि आपल्या परिवारासाठी करतो. Does the resources belong to you? No. हे जे काय आपल्याला देवाने दिलंय ते आपलं आहे का? पूर्णपणे आपलं आहे का? नाही. No. So whose kingdom are you interested in building? तर कुणाच्या राज्याला तुम्हाला बनवायची तुमची इच्छा आहे? तुमचं राज्य की परमेश्वराचं राज्य? परमेश्वर. So are we bearing witness in the right way or totally wrong way? तर आपण जी साक्ष देतोय किंवा बनतोय तर आपण हे बरोबर करतोय की चुकीचं करतोय? Wrong. You're wrong. So, You see, if you see the early church, what was their witness? जे पहिले चर्च मध्ये आपण बघतो पॉल आणि शिष्याच्या वेळेस, तर त्यांची काय साक्ष होती? Paul had 4 bungalows. Do you know that? प्रत्येकाकडे 4-4 बंगले होते का? Hey, not car. Hote. ते This is very smart, huh? Car. Peter had 2 big trawler fishing boat and 5 bungalows. पीटर कडे किती व्हॉट इज ट्रॉलर्स? ये सब बराबर नहीं सुनाई देगा, बराबर है? बाकी So, सब सुनाई trawlers. देता है, ये सुनाई देता है. बोट बोट ट्रॉलर्स आई डोंट नो दैट इज व्हाई. ट्रॉलर है वो बड़ा शिपिंग बोट रहता है ना, अच्छा हाँ. फिर वाला वो बड़ा नेट लेके घूमता है, अच्छा अच्छा अच्छा. 15 दिन के लिए जाता है दरिया में, बाद में सब मच्छी पकड़ के लाता है. ऐसा बड़ा ट्रॉलर, मच्छी पकड़ने का बड़ा ट्रॉलर चलता था. ये वसई वाले लोग को सब मालूम है, ट्रॉलर व्हीलर वो लोग को सब मालूम है. जब गवाही देने का वो लोग के हिसाब से देने का. बरोबर बोललो की नाही? आवाज सुधारला. So what is our witness? आपली साक्ष काय आहे? Let me ask you. चल, that person who got healed of cancer, okay? Guarantee है क्या वो लॉर्ड में है? आणि जो व्यक्ती बरा झाला कॅन्सर मध्ये, तो त्याची गॅरंटी आहे का ते परमेश्वरामध्ये आहे? But नहीं. the person who is operating in love, उसका guarantee है क्या लॉर्ड में है? हाँ. Yes. हो. So what do we do? What do we say? अरे come to Jesus, धंधा बढ़ाएगा. Come to Jesus, blessing देगा. Come to Jesus, healing होएगा. Come to Jesus. कोई बोलता है कि come to Jesus and get crucified. आपण काय सांगतो की देवा प्रभू येशूकडे या, मग तुम्हाला हे मिळेल ते मिळेल. कोणी असं सांगतं की तुम्हाला एक क्रूसित जीवन तुम्हाला जगावं लागेल? Imagine Jesus. अच्छा, tell me, among all the disciples, किसी का natural death हुआ क्या? नाही. हे जे 12 शिष्य त्याच्यापैकी कोणी नहीं, जुडास ने तो खुद आत्महत्या किया, उसको छोड़. Of ये the 11, प्रभू येशूच्या शिष्यापैकी कोणी म्हणजे नैसर्गिक प्रकारे मृत्यू पावलं का? नाही. so what is the Hmm. meaning? You should say, come to Jesus and get crucified. तर याचा अर्थ काय की तुम्ही येशूकडे या आणि तुमचं जीवन क्रूसाने भरलेलं असेल. So what do we say? नको रे आपण बाबा, काय सांगतो? नको रे बाबा. नको रे बाबा, आहे ते बरं आहे. That let the preacher get crucified, और उसका जो अकाउंट का जो आता है ना, सब अपने अकाउंट में डाल देता. Dada, someone in the chat has put John.
John did, Somebody has put John. Yeah, John died a natural death, but he was also boiled in the oil. No. Correct. He did not die because of that. अरे वो मरा ही नहीं तो क्या करेगा? बटाटा वड़ा के जैसा उसको तेल में डाला, लेकिन वो मरता ही नहीं है तो क्या करेगा? वो तू बाद में उसको निकाला, वो तो मांस में स्विमिंग कर रहा था तेल में. Praise God. Angela, Yes, Dada. yeah, you heard that? Yes, yes. कोणालाही विदाउट प्रॉब्लम जिंदगी नहीं मिला, सबको Correct. problem मिला, लेकिन सबसे बड़ा क्या बने? प्रॉब्लम को ये लोग ने प्रॉब्लम दिया. बराबर. Amen. Amen. काय झालं बाबा? थॉमस कुठे चालला? कुठे गाड़ी थांबली. You're speaking in Hindi, no? That is why. No, हिंदी ये वसई में बहुत लोग को हिंदी नहीं आता है. Okay, इंडिया वाला okay. है लेकिन हिंदी नहीं आता है. No, I thought पिक्चर because देखने का you're टाइम सब आता है, टीवी का सीरियल देखने का टाइम बराबर हिंदी आता है, खाली बाइबल का हिंदी नहीं आता है. तो कोई बात नहीं, होता है ऐसा. और ये लोग जो सामने बैठा है ना, ये लोग सब उनका एजेंट है. हम लोग को आके ठोकेगा, बोलेगा यार वो लोग को हिंदी नहीं मांगते, मराठीच पाहिजे. बोलला ना मराठीत पाहिजे म्हणजे ऐसा नहीं देगा तो क्या? देना ही पड़ेगा. अभी वो लोग के लिए दूसरा चैनल, अभी वो जोसलिन भी कल रात को 4 बजे तक चैनल का ढूंढ रही थी, उसको कुछ मिला बोलता है, तो कल से लाइव होएगा. देखो बाद में ये लोग का दांत देख कैसा होएगा. Amen. Praise God. sir, आपका आवाज ठीक हो गया. Praise God. हाँ, Amen. हो. ये प्रीचिंग में तो दर्द निकल गया. मेरा आवाज क्या हुआ मालूम है? वो लेडी ने जिसने मेरे को यूके से भेजा ना, लहसुन डालने बोला. लहसुन ज्यादा मत डालो. और तंबाकू डालता था. ये ऐसा Flow also helps. डालता था. ये मुझे मालूम नहीं था, प्रीचिंग करने के बाद तंबाकू की जगह लहसुन डालता. और ये मेरी बहन यही मेरे को लहसुन पीस के दे रही है. Praise God. और लहसुन के साथ है ना बराबर एकदम मस्त झालं रे बाबा, जीवाला बरं वाटलं रे बाबा. तोंड उघडलं बघ. कसं आता कसं वाटते? बरोबर वाटते की नाही? बरोबर वाटतंय. Amen. Amen. Praise God. Praise So God. what I'm trying to say is, if we understand that our relation, our everyday journey is, at what level can I operate in agape love? That is the test. बघा आपण आपल्या जीवनामधले जो सगळ्यात मोठी गरज किंवा जी परीक्षा आहे की आपण प्रेमामध्ये किती चालतो. How, at what level can I operate in love and forgiveness? आणि या प्रेमामध्ये किंवा क्षमामध्ये मी किती चालतो, रोज दिवसभरामध्ये मी किती चालतो. And that becomes the battle for everyday life. आणि प्रत्येक जीवनासाठी हा एक संघर्ष आहे आपल्यासाठी. Praise God. प्रेज द लॉर्ड. Hallelujah. हालेलुया. So that is why every day is a battle, that am I going to operate in love or am I going to operate in bitterness and all those things. तर रोज आपण एक निर्णय घेतो किंवा एक संघर्ष आपला आहे की मी कडवट मध्ये जाणार किंवा राग ठेवून जगणार की प्रेमामध्ये जगणार. हा प्रत्येक दिवसाचा आपला निर्णय असतो. If any person wants to be successful in life and he makes agape love the top priority in his life, अरे उसका जिंदगी तो मस्त हो जाएगा. जो कोणी तुमच्यामध्ये सक्सेसफुल होऊ इच्छितो, यशस्वी होऊ इच्छितो आणि आपल्या जीवनामध्ये जर तुम्ही प्रेमाला आपल्या जीवनातलं सर्वोच्च स्थान जर दिलं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सगळ्या बाजूने यशस्वी व्हाल. Now what law did Jesus apply? प्रभू येशू कुठल्या व्यवस्थेप्रमाणे चालत होता? अरे बोल ना बाबा. Love. लव. हाँ? लव. I'm asking you. In Vasai there are weddings, no? Hey, you translate in English रे. मेरे को थोड़ा मराठी में बात करने दे. ओके ओके. अरे तुमच्या वसई मध्ये लग्न विग्न होतं की नाही? So in your village there are weddings happening, right? आणि तुमच्या वसई मध्ये एकदा लग्न झालं तर 4-5 दिवस तर लागतातच. And at least 8 दिवस 8 to 4 days you celebrate the wedding.
म्हणजे आयुष्यात 5 वेळ लग्न झाली तर पुरा महिना संपला लग्नामध्ये. So in a lifetime, if you get like 5, रे महीने में 5 शादी होएगा, ये लोग 8 दिन का एक शादी है. correct. So if there are 4 to 5 weddings happening, that whole month is gone in the wedding itself. आणि या लोकांना खूप मजा पण वाटते. And they really enjoy their wedding celebration. Let me ask you, Jesus went for wedding. Yes. प्रभू येशू जेव्हा एका लग्नामध्ये गेला, Was his mother there? Yes. त्याची आई पण तिथे होती लग्नामध्ये. Could not he tell his mother, what about me, mom? Just look for me also one girl. तर तो म्हणू शकत होता की आई याला मैं आदमी नहीं है क्या? बराबर. हाँ? What was wrong? Then you would have concentrated only on one person. अच्छा. So what are you concentrating now? अच्छा. No, when- Concentrate on her only. Very good. अच्छा, वो पीछे का शादी हुआ था, फिर भी वो गया ना. तो समझा. जर येशूने फक्त त्याच्या लग्नाचा विचार केला असता तर ते बरोबर झालं असतं का? किंवा लग्नामध्ये त्या लग्नात गेला तिथे त्याचा स्वतःवरती फोकस होता का की माझं लग्न? जीसस को एडवांटेज भी था यार. ते त्याला एडवांटेज पण होता. without- तो बोलू शकला असता आईला, अरे कुठे आंधळी असली, वाकडी असली, ऐकायला येत नाही, कसली पण चालेल, आपण तिला फिक्स करू, परंतु तुम्ही माझा फिक्स करा. तर येशूकडे असं पण होतं की लकड़ी देगा तो ठिकाणे ठीक कर सकता ना. बरोबर. बरोबर. परंतु कोणाला तर घेऊन ये ना, आई सर्वांचं लग्न होतंय, माझं काय. तर येशूकडे असं एक ऍडव्हान्टेज होता की तो बोलला असता की कशी चालेल, आंधळी असेल, बहिरी असेल, कारण तो तिला बरं करू शकत होता. तर तो बोलला असता की काही करून कुठलीही मुलगी चालेल, तू घेऊन ये माझ्यासाठी. अरे त्याच्या आईने सांगितलं असतं, अरे पोरा एवढ्यात वर्ष रंदा मारला ना, रंदा मारला की नाही, हा, किती पैसे कमवले, बोल ना किती पैसे कमवले. आपण एक काम करूया, हॉस्पिटल लावू, मी बाकड्यावर बसणार कॅशियर मध्ये, लोकांना येऊन दे, कसली पण आजारी या, कॅश ठेवा, मागून जा, मुर्द्यांना घेऊन या, जिवंत करून घेऊन जा. धंदा वाढला असता की नाही. So, Mary could have thought or suggested him that we will make one hospital. You heal people, I'll sit in the counter. Whoever comes, whatever sickness may be, we'll charge them money and we'll make a lot of money because whatever work you are doing, you're not earning anything out of it. अरे एक काम करूया आपण, आहे ना, सकाळच्या वेळी ना 10 वाजतापर्यंत आजारी लोकांना, 10 ते 12 वाजता भूत काढणार, 12 ते 3 दारू विकूया. सरळ झालं असतं ना. ए बाबा बोल ना, हा की नाही बोल ना. आपल्या जीवनामध्ये आपण काय बघतो, पैसे कुठून मिळणार, कुठे धंदा करायचा, कुठे काय करायचा, पैसे किती आतमध्ये येणार, तेच बघतो आपण. So she would have suggested, ki by 10 to 11 we'll भाऊ कुठे चालला, शिपवर. कशाला चाललो, कारण त्याला दर्या खूप आवडते, पाणी समुद्र बघतो तो एकदम शांत होतो. आता वसईमध्ये येतो तर रोज बीचला जातो, कशाला, समुद्र दिसल्याशिवाय त्याला शांती भेटत नाही. So what brother is saying that, Mary could have suggested to Jesus that we will make money out of what gift you have. Most of the times what we think, where we use our talent or our gift is to make money for ourselves. Correct. पूर्ण दिवसात आपण कुठे बघतो, बोल, कोणाचा फायदा होणार असा बघतो की मी येतो रे तुझं काम करायला, मला सांग त्याचा किती देणार. काम तर होणार तुझा, परंतु धंदा केला पाहिजे माझा पण. आणि असं बोलू नका पापी पेट, आपला पापी नाही, पवित्र पेट आहे. So what, even when we are discussing with our friends, we are telling that we'll help you or we'll help you in this matter, but how much are you going to pay me? How much are you going to give me? So our whole focus is, what benefit I'll get out of it. परंतु जेव्हा आपण प्रभू येशूकडे येतो, त्यांनी जो पवित्र आत्मा दिला, त्यांनी पवित्र आत्मा ह्यासाठी दिला की आपण दुसऱ्यांना प्रेम करू शकतो, कोण त्रासामध्ये त्याला त्रासातून मुक्ती देऊ शकतो. आणि आमचं जीवन प्रभू येशू सारखाच, एक प्रभू येशूला सैताननी मारला क्रूसवर, परंतु आता किती प्रभू येशूचा जन्म झाला, आम्ही सर्व प्रभू येशूचेच.
Praise God. कारण तोच Amen. प्रभू येशू आमच्यामध्ये राहतो, तोच Hallelujah. पवित्र आत्मा आमच्यामध्ये आहे. Amen. आता सैतानला त्रास किती झाला, एक हो. प्रभू येशूला त्यांनी क्रूसवर लावला. आता आपण हो. किती लोक आहेत, सर्वांमध्ये प्रभू येशूच आहे ना. Yes. हो. Yes. आपलं लपडी काय आहे? Amen. Amen. आपली लपडी आहे, हे टाइम दिलाय ते माझा, शरीर हम्म. दिलाय माझा, हम्म. नवरा दिलाय माझाच, कोणी हात लावू नाही शकत. So, what is the main purpose that God gave us the Holy Spirit is that when we receive the Holy Spirit, we should go out of love and help those who are, in sickness or who are in problem. We should help them to come out of it. लोकांना आपल्याला शिकवायचं आहे की सर्वापेक्षा टॉप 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 लेवल ख्रिश्चॅनिटी म्हणजे आपण कसं प्रेमाने जीव शकतो, त्याचा The- अभ्यास सर्वापेक्षा अगोदर दिला पाहिजे. The most important priority, or what we should teach people, the most important priority in Christian people's life is to love, to operate in love. सो जीसस प्रभू येशू सर्वांना शिकवत होता प्रेमाबद्दल. And while Jesus was teaching everyone about love, कारण तो बोलतो की जो आपल्यामध्ये जीत आहे तो या संसार पेक्षा जास्त पॉवरफुल आणि मोठा आहे. so greater is He that is in us than he that is in the world. प्रेज गॉड. Praise God. So before I preach, I must learn to depend on the greater one who lives within me. Yes. So मी प्रीच करण्याच्या अगोदर मी हे शिकलो पाहिजे की मी त्याच्यावरती कसा अवलंबून राहू जो And- माझ्यामध्ये आहे. And if I believe that he loves me, then I And it- don't have any fear to deliver the message, because anyway he is going to deliver the message through me, not I. And- He is going to deliver the message through me because we are in partnership. तर ही जर गोष्ट मला माहिती आहे की तो माझ्यावरती प्रेम करतो, तर मला काही भीती नाही, कारण मी नाही तर तो माझ्यामधून तो संदेश लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. मी नाही तर तो माझ्यातून बोलणार आहे. And that is why you find the leaders in the book of Acts, okay? They preach what they had heard. आणि तुम्ही प्रेषिताच्या पुस्तकामध्ये बघाल की जे काही त्यांनी ऐकलं होतं ते प्रचार करत होते. And they preach the gospel of Jesus Christ. आणि त्यांनी काय सांगितलं किंवा काय शिकवलं, तर जो प्रभू येशूचा शुभ समाचार होता तो त्यांनी लोकांना सांगितला. Now, Philip was in the food industry, okay? फिलिप जो होता त्याचं काम होतं की जेवण वाटप करणं, But yet he went to Samaria and preached the word. परंतु तो जेवण वाटप करणारा असला तरीही तो जाऊन प्रचार केला त्याने समार्यामध्ये. And when he was teaching in Samaria, the demons came out, occult witchcraft, all of that was destroyed, and the whole city of Samaria was filled with joy. And who is the person preaching? The cook. तर तो एक जेवण वाटप करणारा असला तरीही जेव्हा त्याने जाऊन संदेश दिला तर खूप चमत्कार झाले, त्यातून लोकांचे लोकांना दृष्टात्मातून सुटकारा मिळाला. तर हे सगळे चमत्कार करणारा कोण होता? एक जेवण वाटप करणारा. Now, do you think a person like Philip, whose caliber is to preach with signs, wonders, and cast out demons, he will be in the food industry? अभी किसी को डालो. आता समजा आजच्या जमान्यामध्ये की कुणी एक असा व्यक्ती आहे थॉमसला घाल ते कुकिंग मध्ये. आय विल डू इट ब्रदर. विसरू नको ते ताण्याला पण घाल तिकडे, खूप बडबड करते तिला पण तिकडे किचन मध्ये घाल. आय विल डू इट. जर आजच्या जमान्यामध्ये कोणी एक खूप चमत्कार करतो आणि विश्वासामध्ये जेव्हा कार्य करतो तर त्याला सांगा की बाबा तू जाऊन आता किचन मध्ये काम कर. असे स्वतःला जे मोठे समजतात किंवा खूप मोठे परमेश्वराचे दास समजतात ते असे काम करायला तयार होत नाही. Love Hmm. goes to no limit, any limit to go and serve the Lord. Because whether I'm in the preaching ministry, whether I'm in the food ministry, whether I'm in the service ministry, whatever ministry, I'm doing it for the Lord. That is what is agape love. तर
प्रेम माझ्या प्रत्येक ऍक्शन मागे किंवा माझ्या कुठल्याही गोष्टी मागेचं कारण असतं. तर मग मी प्रीचिंग करो, मी चमत्कार करो, प्रार्थना करो किंवा मी कुठे एका किचन मध्ये सर्व्ह करो. पण कारण मी जे करतो त्याचं कारण आहे, कारण मी देवावरती प्रेम करतो. And this Philip had heard from Jesus and the apostles, and he preached the same what he heard. आणि हे फिलिपने कुणाकडनं ऐकलं होतं, तर येशूकडून त्याने ऐकलं होतं And the त्या apostles. सुसमाज आणि त्या अपोस्टल कडनं ऐकलं होतं आणि तेच जाऊन तो प्रीच करायला लागला. So how do you become a preacher? तर तुम्ही एक प्रीचर कसे बनता? When you operate in agape love, पहिली गोष्ट की जेव्हा तुम्ही प्रेमामध्ये चालू लागता, because the Holy Spirit is given to you to operate in love. तर पवित्र आत्मा तुम्हाला ह्यासाठी दिला की तुम्ही प्रेमामध्ये वागू लागाल, चालू लागाल. So when you are operating in agape love and the opposition comes, and where does the opposition come mostly? आणि जेव्हा तुम्ही प्रेमामध्ये चालायला लागतात आणि विश्वासात जेव्हा चालायला लागतात, तर तुम्हाला संघर्ष कुणाकडून येतो? अपोजिशन कुणाकडून येतं? Bernard bhai, तुम्हारा opposition सबसे ज्यादा किधर से आता है? From खरं loved तो. ones. हाँ? From the loved ones. From our own people. बाजू वाला loved one नहीं है क्या? नाही. Like आपल्या जवळच्या माणसाकडूनच. आता ती जवळ बसली म्हणजे तिच्याकडनं येणार. नाही, पण कधी होतं ऑपोजिशन. अरे रात्रीचं वेळ आहे बाबा, सकाळी बोललं तर चालेल, संध्याकाळपर्यंत थंड तरी करू शकतो. सकाळी बोललं तर चालणार नाही, रात्री आता ठीक आहे. आता झोपायचं. So Tanya, who hurts you the most, Baba? She needs to be unmuted. Unmuted. Who hurts you the most, Baba? Battle is at home, brother. You fight. You win this battle. You win any other battle. Battleground is Amen. first. So the battleground is at home. Agape love has to start from home. Oh, amen. So my question is, as a Christian, do we practice agape love, or do we practice more on how to get the blessing? तर आपण दिवसभरामध्ये काय करतो की काय झालं रे बाबा? I was getting call. Can you hear me? Yeah. Loud and clear आहे. Okay. बरोबर आहे. तर आपण काय करतो की मला आशीर्वाद मिळावं ह्यासाठी प्रयत्न करतो की मी प्रेमामध्ये चालावं ह्यासाठी प्रयत्न करतो? What is our top priority in our life? आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाची प्रायोरिटी काय आहे And what is our witness all the time? आणि आपली साक्ष काय आहे? Top priority is to walk in agape love, but the witness, what we tell is like all the fruits, like of the blessings. Like we got the healing, we got the car, we got this, we got that. So it's all the time, not in love, but in the fruits. Like, So if we make, see, we are champions. As actually in JCLM, we are all champions how to get healing. तर आपण शिकलो आणि खूप चांगल्या प्रकारे शिकलो की बरं कसं व्हायचं How to get deliverance, all champions. All आणि champions. सुटकारा कसा मिळवायचा सगळ्यांना माहिती आहे. But can we now shift to the next level? How to operate in Man. agape love? Yes. Yes. तर ह्या चमत्काराबरोबर आपण ह्या गोष्टीत शिकायला हवं की कसं प्रेमामध्ये चालायचं. When we practice that, you are on the highest level. There is no Praise law God. about the agape love law. Amen. आणि जेव्हा तुम्ही ह्या प्रेमाच्या नियमाप्रमाणे चालता तर त्याच्या वरती कुठलाही लॉ नाही आहे, कुठलाही नियम नाही आहे. Why you find Peter and John and all of them who are प्रेज first गॉड. selfish and self-centered. After the Holy Spirit power coming on them, you don't find them even once self-centered. They are only पवित्र thinking about how their life can be a blessing to others. तर पवित्र आत्मा मिळण्याच्या अगोदर तुम्ही बघाल की ते एक दुसऱ्याबरोबर लढत होते की मला मोठं बनायचंय, मला लीडर बनायचंय. पण जेव्हा त्यांच्यामध्ये पवित्र आत्मा आला तर त्यानंतर ते एकदाही एक दुसऱ्यांबरोबर लढत नव्हते. ते फक्त असा विचार करायचे की माझ्या जीवनातून लोकांना मी कसं आशीर्वादित बनू शकेल. Now see Acts 10:38. प्रेषितांचे कृत्य 10वा अध्याय 38 वचन.
how God anointed Jesus of Nazareth परमेश्वराने कसं येशूला अभिषेक केला with Holy Ghost and with power, पवित्र आत्मा आणि सामर्थ्याद्वारे, who went to work every day आणि तो कार्य करत गेला and got a good salary for the job that he did. तो रोज कामाला गेला आणि त्याला खूप चांगला पगार मिळत गेला. And every time he healed people, he took cash without receipt. आणि प्रत्येक बरे करणाऱ्या माणसाकडून त्याने पैसे मागितले. And when he removed the devil, he charged 10 times more than the healing. आणि भूते काढण्यासाठी त्याने 10 पटीने जास्त पैसे मागितले. And for the preaching that he preached, he took a love offering all the time. आणि जेव्हा कधी तो प्रीचिंग करायचा तेव्हा पण त्यांनी खूप मोठी रक्कम मागायचा तो प्रीचिंग साठी पण. And he could make a big hall. आणि त्याने खूप मोठा हॉल बनवला. And God was with him, helping him to build a hall. आणि हे सगळं करण्यासाठी देवाने त्याला खूप मदत केली आणि त्याचा स्वतःचा हॉल बनवण्यासाठी. Praise God. प्रेज गॉड. Hello. प्रेज गॉड. Brother, see, as you told, he got a big hall. Yes, not the hall in the structural hall, but the things were made, man. Like more and more things happened, better things happened with him. See, the real love is what you know. The real love is before he could leave this planet Earth, he trained people to do the job that he did and much more than that. And if a person who is preaching the gospel and is not able to raise up other people to do the job that he is doing, then his life is useless. सगळ्यात मोठं प्रेमाचं उदाहरण. If Elijah left, he got Elisha. But when Elisha left, he did not give anybody. So before we leave this planet Earth, whatever God has blessed us, we have to teach others so that the others can do the same job, so that you are all alone. By the time you leave, you got to have at least 500 to 1,000 soldiers under you who are doing the same job. Your life is fruitful. तर आपल्या जीवनामध्ये प्रेमाचं एक सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे की मरण्याच्या अगोदर ही पृथ्वी सोडायच्या अगोदर मी जे काही शिकलो आहे, जेव्हा देवाने जे मला काही शिकवलं आहे ते मी त्या लोकांना शिकवावं. कारण एलायजाने एलिशाला शिष्य बनवलं, पण एलिशाचा शिष्य कोणीही नव्हता. तर आपल्यामध्ये आपण एक निर्धार करायचा की जे काही मला परमेश्वराने शिकवलंय ते मी ते लोकांना शिकवेल आणि ते त्या परमेश्वराच्या राज्याला वाढवण्यासाठी त्याला मदत करतील किंवा उपयोग करतील. That is why you see, when God anointed Jesus of Nazareth with Holy Spirit and with power, what did he do? He went about doing good. What is that? Going about doing good. Agape love. Healing all who were oppressed by the devil. Agape love. But in exchange, what did he charge? Nothing. तर आपण बघतो जेव्हा पवित्र आत्म्याने प्रभू येशूला जेव्हा भरलं गेलं किंवा दिला गेला तर तो सर्वत्र चांगलं कार्य करत गेला. काय होतं चांगलं कार्य? तो आजार बरे करत होता, चमत्कार करत होता. आणि त्याच्या मोबदल्यात त्याने किती पैसे मागितले? काहीही नाही. त्याने सगळं काही प्रेमापोटी ते केलं आहे. And that is the mark of agape love, that you are doing it out of love. आणि हीच गोष्ट दाखवते की तुम्ही परमेश्वराच्या प्रेमामध्ये कार्य करता. You are not interested in the riches of this world. या दुनियातून तुम्हाला किती फायदा होईल, किती पैसे मिळतील ह्याकडे तुमचा फोकस नाहीये, तुम्हाला इंटरेस्ट नाहीये. Investment all the time is on things which are incorruptible and not on things which are corruptible. You said your investment. तर तुम्ही तुमची गुंतवणूक कोणत्या गोष्टीत करतात? ज्या गोष्टी नेहमी सर्व काळ टिकणार त्याच्यामध्ये की आत्ताच्या ज्या टेम्पररी गोष्टी आहेत त्याच्यामध्ये? तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे त्या गोष्टींवरती असेल. By the time we leave this planet Earth, people should recognize us that this man lived a life of love. तर जेव्हा तुम्ही जाल या पृथ्वीवरून जाल तर लोक म्हणाले पाहिजे की हा माणूस परमेश्वराच्या प्रेमामध्ये जगत होता. You can go and heal people, cast out demons and all that,
but still be an angry person, frustrated person, irritating person. In the eyes of God, you are filled miserably. जरी तुमच्यामध्ये विश्वासाचे कार्य आहेत, आजार तुम्ही बरे करतात, पण तुमच्यामध्ये जर प्रेम नाही, तुम्ही खूप रागावणारे व्यक्ती आहात, तर तुम्ही परमेश्वराच्या नजरेमध्ये पूर्णपणे फेल झाला. And that's why the Bible speaks about agape love. आणि ह्यासाठी बायबलमध्ये असं लिहिलंय की परमेश्वराच्या प्रेमाबद्दल. So the moment you say Holy Spirit to anybody, the first thing comes to our mind is power. And the second thing comes to our mind is casting out demon, healing the sick. No. That is not. The first thing should come is when the Holy Spirit comes on you, He teaches you to operate in agape love. तर जेव्हा कधी आपण म्हणतो पवित्र आत्मा, तर आपल्या मनामध्ये काय येतं? सामर्थ. आणि सामर्थ म्हटलं की मग काय मनामध्ये येतं की चमत्कार आणि चिन्ह. पण आपल्या मनामध्ये ही गोष्ट आली पाहिजे, सामर्थ म्हणजे परमेश्वराचं प्रेम. So let us make this a decision that I will begin to learn to operate in love. तर आपण आज हा निर्णय घेऊ की आजपासून मी परमेश्वराच्या प्रेमामध्ये जगेल. So these apostles who went, they were not at all ashamed to say that the same anointing and the same spirit that Jesus had, the same anointing and the same Holy Spirit is in them and working the same thing through them. तर हे जे त्याचे शिष्य जे कार्य करत होते, तर त्यांनी कधी त्यांना लज्जाला वाटली नाही. आणि जे सामर्थ प्रभू येशूच्या द्वारे काम करत होतं, तसंच सामर्थ त्यांच्या जीवनातूनही कार्य करत होतं. आणि त्या प्रेमाद्वारे त्या सगळ्या गोष्टी ते करत होते. That is why whenever Florita or Jocelyn or Alvin, they are preaching, some of them will say, they are preaching exactly like you. They are not preaching exactly like me. They are preaching what the Holy Spirit has given to them. तर असे खूप लोक बोलतात की जे फ्लोरिटा किंवा जोसलिन आहेत, ते ब्रदर जॉन्सन सारखाच प्रचार करतात. पण ते ब्रदर जॉन्सन सारखा प्रचार नाही करत, ते प्रचार करतात जे होली स्पिरिटने त्यांना शिकवलंय. Because the truth comes not from Brother Johnson. The truth still comes from the anointing. The same Holy Spirit who was in Jesus is upon us. आणि ते जे सत्य आहे ते ब्रदर जॉन्सन कडून नाही येत, तर ते त्या पवित्र आत्म्याकडून येतं जे ब्रदर जॉन्सन मध्ये कार्य करतात. And that is why the Lord wants us to learn and go and preach the same gospel of love. आणि यासाठी परमेश्वराची ही इच्छा आहे की आपणही त्या प्रेमाचा तो संदेश घेऊन लोकांपर्यंत जावं. So when you preach the gospel of love, it is always about the gospel of forgiveness. आणि जेव्हा तुम्ही प्रेमाबद्दल प्रचार करता, तर ते क्षमाबद्दल आहे. So nothing in this world will work in our life when we have unforgiveness in our heart. आणि आपल्या जीवनामध्ये काहीही गोष्ट कार्य करणार नाही जोपर्यंत आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये अनफॉरगिवनेस आहे. So the key factor to any kind of ministry is agape love. आणि कुठल्याही सेवा करण्यासाठी जे तुमच्या जीवनात अत्यावश्यक आहे ते म्हणजे परमेश्वराचं प्रेम. Faith cannot work where there is no love. आणि विश्वास जो कार्य करतो तो प्रेमातूनच करतो. प्रेम जर नसेल तर विश्वास कार्य करू शकणार नाही. So love is the root by which the whole kingdom of God stands. तर प्रेम ते अशी एक मूळ आहे ज्याच्याद्वारे परमेश्वराचं राज्य पूर्ण काम करतं. So faith cannot work in an unforgiving heart. तर जो विश्वास आहे तो क्षमा न केलेल्या हृदयामध्ये कार्य करू शकत नाही. So there are many hindrances to faith. करेक्ट. असे खूप अडचणी आहेत किंवा रुकावट आहेत ज्या विश्वासाच्या रस्त्यामध्ये येऊ शकतात. But unforgiveness is on the top, blocker that can stop every blessing of God. आणि सगळ्यात मोठी, सगळ्यात जी पहिली अडचण किंवा रुकावट विश्वासामध्ये येते ती म्हणजे क्षमा न करणं. And that's why Jesus said, if you don't forgive, your Father in heaven will not forgive you.
आणि यासाठी प्रभू येशू सांगतो, जोपर्यंत तुम्ही त्यांना क्षमा करत नाही, तुमचा स्वर्गीय पिता तुम्हाला क्षमा करणार नाही. Thank you, Jesus. Thank you, Jesus. थँक्यू जीसस. So every day is a challenge. Am I willing to walk in love? तर प्रत्येक दिवशी माझ्या समोर एक निर्णय आहे की मी प्रेमामध्ये चालण्यासाठी तयार आहे का. When we forgive, we prove to God that we love God. जेव्हा आपण क्षमा करतो तेव्हा आपण परमेश्वराला दाखवून देतो की आपण परमेश्वराला प्रेम करतो. The kingdom of God is built on the foundation of love. परमेश्वराच्या राज्याची जी बुनियाद आहे ते परमेश्वराचं प्रेम आहे. प्रेज गॉड. It is God who has poured His love into our heart through the Holy Spirit. तर परमेश्वराने आपलं प्रेम पवित्र आत्म्याद्वारे आपल्या हृदयामध्ये ओतलं आहे. Yes, God. प्रेज गॉड. So through the love of God, faith works in our life. परमेश्वराच्या प्रेमाद्वारे विश्वास आपल्या जीवनामध्ये कार्य करतो And we get into the journey of victory. आणि त्या प्रेमाद्वारे आणि विश्वासाद्वारे आपण त्या विजयापर्यंत पोहोचतो. Want to conclude, brother? Yes, please. I'm going into. That's you take rest. That is okay. Yeah, you can continue. That's okay, brother. I think. Hello. Yeah, brother. Is that okay? At least we learned something, no? Yeah, definitely. Yeah. It's not that how much more we learned, but how much little we learned, and that little we can practice. Yes. Yes, Very brother. important part. Very So, important thing. so very important thing that we learned today is that all our witnesses and all our testimonies should be based on Love. agape love. Agape love. आणि आज जी गोष्ट आपण शिकलो तर आपली साक्ष जी आहे ती आपण परमेश्वराच्या प्रेमामध्ये असायला हवी. I think I should start the topic on agape love. Yes. That will really help everybody. Yeah, praise God. Yes. Amen. Thank you, brother. At highest position, top position in our life will become so meaningful and so worthy. जर प्रेम आपल्या जीवनामध्ये कार्य करायला लागलं तर खूप मोठ्या एका स्थानावरती आपलं जीवन कार्य करायला लागतं. And to operate agape love, there is always a price to be paid. आणि जेव्हा परमेश्वराच्या प्रेमात आपल्याला जगायचं असतं तर आपल्या काहीतरी आपल्याला किंमत त्याची द्यावी लागते. Like my sister has to let go Bernard, and the reason is that he also has to sacrifice. She has to sacrifice, but with both their sacrifices, they can give their children a good education, a good future. तर जेव्हा बर्नर्ड ब्रदर बोटीवरती जातात तर त्या सिस्टरला पण आणि ब्रदरला पण सॅक्रिफाईस करावं लागतं. पण या सॅक्रिफाईसचं जे कारण आहे, बलिदानाचं जे कारण आहे, कारण त्यांच्या परिवारासाठी त्यांना चांगल्या गोष्टी कराव्यात हे त्याचं कारण आहे. Is it right, Tanya? You are also sacrificing, isn't it? Yes. Or you are saying, don't stay at home, you please go, I will be at peace. No. No, he's coming now another 4 days. Yeah, I can see that. As the days are coming closer, but after 4 days, you won't see her on Zoom anymore. No, brother, you see him also on Zoom with me. That you will say that after 4 days, we'll see. Where's Tanya? Tanya is not to be seen. फोन भी नहीं उठाएगा, चलेगा कोई बात नहीं. I just want to share few lines. Like after the teaching started with the agape love, and I saw the testimony of Brother Nagendra. I was the person basically earlier. I was with very. Can you give me a chance to translate, brother? Yes, yes. Okay, please. Okay. Yeah. Go ahead. When the agape love teaching started on Zoom sessions, and especially when Brother Nagendra shared his testimony. आणि जेव्हा ब्रदर प्रेमाबद्दल शिकवायला लागले झूम वरती आणि नागेंद्र ब्रदरची जेव्हा त्यांनी ती टेस्टिमनी ऐकली, then I just found, brother, that I was a person who used to snap back. Like, when I used to get my emails, I would reply them very harsh or very strictly, or in a very
it was like I would reply in, you say, like I would snap back then. Basically, that's the reason. Like that happens basically all the time. But when I started hearing these teachings and this agape love, I really started smoothing. I would not reply or email basically. And when it is an email coming in very harsh way, very like something which is like said against me, that is not it was not supposed to be that email that way. But then I would reply in earlier time. I would reply that back in such a way that you don't understand and all that. But now it is something like people are asking, why don't you reply, and why it is so soft? Are you mellowed up? I said, what? What we have to Praise practice. God. म्हणून माझी बहीण मला दिवसाला 2दा फोन मारते. अरे भाऊ तुम्ही या बायबल साठी. आपला हसबंड आहे ना एकदम थंड झालाय, फ्रीज मध्ये ठेवल्यासारखं झालाय. त्याला बाहेर पण काढलं तरी तो बरफच झालाय. प्रेज गॉड. ते भाऊ सांगतात की जेव्हापासून त्यांनी प्रेमाबद्दल ऐकलं तर त्यांच्या स्वभावामध्ये एक राग होता, आणि जेव्हा कधी त्यांना काही चुकीचे प्रश्न विचारले जायचे तर ते रिप्लाय खूप रागाने त्याचा द्यायचे. पण जेव्हापासून त्यांनी या प्रेमाबद्दल ऐकलं आणि शिकले तर त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात खूप बदल आला. आता ते खूप थंड झाले, पहिल्यासारखे ते रागवत नाही. I'll just give an example. Recently, Brunella's accommodation in Ireland, they were asking for the payment. Like Brunella was supposed to pay her accommodation fee, and we were following up since April. To know what is the fees for that accommodation. And the reply was, "We will let you know. We will let you know. We don't know right now." On the last day, on 6th, she was supposed to pay the accommodation fees. June was the last day. 6th June, they are sending on 5th June one email telling that why have you not paid and why have the arrangement not been. I would have replied in earlier days. I would have replied in such a way that that person would have started again. That there would be an email chain. But this time I just said thank you for your information. We are arranging the money, and the money is to be sent next day. And that was the bank, because it was Saturday, Sunday. The bank was closed. Then I replied in, please, dear madam, please. This is. I mean, it was so, very so well okay. And the good part of the reply also was okay. Then it is okay till Monday. It is also no problem. There's no truth there. तर ब्रदरने एक उदाहरण सांगितलं त्यांच्या जीवनात कसा बदल झाला. तो त्यांनी सांगितलं की त्यांच्या मुलीचं जे पैसे भरायचे होते ते सारखे विचारत होते की कधी आहे त्याची तारीख, कधी भरायचे. ते सांगायचे की आम्ही सांगतो, आणि त्यांनी असं सांगितलं की उद्या तुम्हाला भरायचे आहेत, आणि आता उद्याची लास्ट दिवस आहे. तर पहिले जर ब्रदर असते तर त्यांनी त्यांना इतका रागाने रिप्लाय केला असता, आणि मग त्याच्यानंतर त्यांचा बॅक अँड फोर्थ ईमेल चालू झाले असते. पण यावेळी त्यांनी इतकं प्रेमाने त्यांना रिप्लाय केला की बघा मी आता भरवू शकतो, पण सॅटर्डे बँक हॉलिडे असल्यामुळे नाही करू शकत. जर तुम्ही थोडीशी मुदत वाढवून दिली तर खूप चांगलं होईल. आणि त्यांनी पण सांगितलं की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही मंडे पर्यंत भरा. आणि असं करून या सिच्युएशन मध्ये ते शांतपणे आणि प्रेमाने त्यांनी उत्तर दिलं. नाहीतर बंदूक काढून वाजवलं असतं. नाहीतर पहिले असते तर त्यांनी डायरेक्ट बंदूक. प्लीज गॉड. नाही, प्रॅक्टिस घरी मजबूत आहे ना. घरी पण चालू आहे. किती पण गोळी मारली तर अशी करते ना, सर्व गोळ्या परत बर्नरकडे रिटर्न. The dead dog concept. प्लीज गॉड. अरे आपली सिल्विया बहीण काय करते? आहे ना, ऑनलाईन आहे ना, आहे ऑनलाईन. शी इज देयर. She's hearing. Today she's on the passenger seat. अगं बाई ये ना. अगं बाई सिल्विया. Jocelyn, just see if you can. Yeah. I told her to unmute. Yeah. 1 minute. I'll unmute her. She has to accept. Yeah. She has to accept it. तिने काय केलं, लॉग इन केलं आणि ती फिरायला गेली. नाही तिचं आज हे चालत नाही, And लॅपटॉप चालत नाही. Laptop's शी इज ऑन द मोबाईल. शी इज ऑन द मोबाईल. लोक सर्वांना बरोबर प्रेमच प्रेम आहे रे. सर्व प्रेमाने वागतात. येस. आता एवढं बोलल्यावर पण तिला क्लिक करायला त्रास होतो काय? लॉग इन केलंय, बॅडमिंटन खेळते बाहेर. काय ब्रदर, काय तिचं हे ऑनलाईन चालू झाले ना स्टडी. She's there. She's come. Yeah, she's come. काय अगं बाई कुठे आहे तू?
agape love. Yeah, बॅडमिंटन खेळायला गेलेली. लॅपटॉप ब्रदर, लॅपटॉप प्रॉब्लेम होता. परंतु तुम्ही खूप बारीक दिसतात. एका महिन्यात बारीक झाली. एका दिवसात. बॅडमिंटनमुळे 1 महिन्यात झाला ना. झाला ब्रदर जास्त. शटल कोण काय उचलायला जाते, तुम्ही जाता उचलते का? जेवढं शटल खाली गेलं, अगं उचल का. प्रेज गॉड. Praise God. तर आपण उद्यापासून आपण एक काम करूया, अगापे लव शिकूया आता. येस येस येस. Yes. Very essential. We will start a series on agape love. Yeah, yeah. Very nice. Amen. Today we have learnt a lot. The Because main points. we only understand no, या आपल्या जीवनामध्ये फक्त प्रेम टॉप मध्ये असणार ना, तर आपण कुठे पण गेलो तो जिंकतो. Amen. कुठे पण Yes, amen. Oh. किती पण त्रास आला आणि तुम्ही प्रेमाने वागलं, जिंकला. आता अरे भन सांगितलं ट्रान्सलेटर आहे ना, ट्रान्सलेटर आहे ना आपली. तुला मराठी. थॉमसनी पण मस्त ट्रान्सलेट केलं. तर थॉमसला शिकवलं कोणी? ब्रदरने. काय शिकवलं ब्रदर? एक मिनिट, शिकायला शिकवलं कोणी? ब्रदर नाही. हा. But you know, honestly speaking, in Marathi, when I'm coming here, I really feel I'm in Vasai. Yes. अरे but did you realize, brother? Did you realize when you came beginning and now you're completely moved out of that pain? Baba, it is not that I don't want to come, but No, but see the change. No. This is only in Marathi. Amen. From morning you were not that. ये मराठी इधर आएगा वैसे में आएगा तो सब चेंज होता है. सब change Amen. अगापलव ज्यादा है. Amen. When in the morning, no, I could not keep my eyes open. My eyes were closed, and I think for more than 1 hour I preached with my eyes closed. Okay, but listen, don't put that garlic for much time. There will be ulcer there. You can take salt and use salt, garlic. What about clove? This lavang Cloves. अरे अपना जो कैपेसिटी है ना दांत का इतना ऊंचा है, क्लोव भी कुछ काम नहीं किया, नमक काम नहीं किया. लहसुन मारा तो बराबर हो गया, और इतना जोर से मारा कि है ना कंटिन्यू मार के रखे है. मैरिनेट करके रखो, मैरिनेट कर. तो एकदम देख मुंह पूरा खुल गया. अरे ए बाबा पीटर, चांगला आला रे तू आला. जरा मला सांग ती मुलगी कशी आहे? ती मुलगी आहे ना आलेली, शीतल काय नाव होतं? शिल्पा. शेरीन कशी आहे रे बाबा? बरे ए पीटर, हा एक मिनिट हा. शेरीन नंदा खालची. शर्ली यार आहे. शली काय जेवत आहे काय? ए पीटर, नाही त्याचा म्यूट आहे, अनम्यूट आहे. हात बीत धुवून येते तो जेवण झाल्यावरती. नाही हा ब्रदर बोला. ती चांगली आहे शर्ली आता बरी आहे. तोंडामध्ये जेवण होतं? जेवण नाही आम्हाला जेवायला 6:30 होता, 6:30. नंतर शब्द निघाले. अरे लपके या बायबल क्लास मध्ये आहे ना, कोण काय करतो दिसत नाही. नाही ब्रदर 10:30 ला आम्ही जेवतो, एवढ्या लवकर नाही जेवत. अरे ये बोल, ती मुलगी कशी आहे बाबा? मुलगी एकदम बरी आहे, चांगली आहे, व्यवस्थित आहे आता. एकदम ओके. हो चांगली आहे, व्यवस्थित आहे. तिचे बाबा डॅडी पण सुधारले, ते आता व्यवस्थित आहे आणि पूर्ण फॅमिली व्यवस्थित आहे, छान आहे. ब्रदर प्रेज द लॉर्ड. हा ब्रदर, तर काल तिचे पप्पा भेटलेले, तर मला काय बोलले की ती मुलगी लास्ट इयर झाली, आता ती नोकरीसाठी हे करते, ट्राय करते, आणि भाऊ पण आता 14वीला आहे तिचा. व्यवस्थित आहे, एकदम मस्त आहे. फॅमिली प्रेयर मध्ये आहे. तिचे डॅडी पण आता मस्त, म्हणजे व्यसनातून क्लिअर झालेत एकदम. पैसा वसूल रे आपला. प्रेज द लॉर्ड. आणि मुलगी पण एकदम प्रेयर भरपूर त्यांच्या घरामध्ये चालू आहे आणि एकदम फ्री माइंड झाले सगळे. देवाला धन्यवाद. ब्रदर एक सेक्शन काय घ्यायचं होतं की रक्तस्राव स्त्रीबद्दल एक
मला सेक्शन द्या. हा 15 मिनिटाचा आहे ब्लड ब्रदर. आणि ते आपल्याला कसं कुठल्या टाईपने लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे की तिने काय केलं. हा I did not understand. रस्ता So क्या? brother is telling that आपले 12 12 years, वर्ष 12 years फ्री bleeding. होती. 12 years bleeding. हा अरे 12 years वो bleeding. तो कितने बार पढ़ा है यार, वो तो आदमी वो है ना, वीडियो है ना. नाही ब्रदर. दूसरा कुछ आता नहीं, वही पढ़ाता है. ब्रदर आमच्या भाषेत सांगायचं आहे थोडं मला मराठीत. लक्ष झालं का? ब्रदर थॉमस इंग्लिश मध्ये ट्रान्सलेट करतील. मला भाषेत थोडं एक सांगायचं आहे ते brother ते want to लोकांना share the testimony. समजलं. Brother Peter want to share the testimony. अच्छा, he wants to share. Yes. In the coming days, maybe you can give him chance. That is what he is saying, brother. This is what he's telling. So brother Thomas or sister Sylvia can. अरे नक्की रे नक्की. मी तुझा हो. ट्रान्सलेटर. आणि हा तुम्ही ट्रान्सलेटर चालेल. नो Praise प्रॉब्लेम. God. Amen. मग ते कधी उद्या की परवाला? उद्या उद्याला. हा धंदा करण्यामध्ये एकदम उस्ताद आहे. अच्छा. बरोबर बरोबर. अरे अरे पीटर असाच असला पाहिजे रे. हो बरोबर. लावायला मिळाला तर चालू धंदा. येस येस. बरोबर तसंच करूया. हा ब्रदर. आणि सर्व लोक आठवण काढतायत तुमची, गुजरातवाले पण. ब्रदर कधी येते? आता सर्वांना झूम मध्येच यायचं. येस येस. त्यांना लिंक पाठवतो मी. पाठवतो त्यांना. रिलायन्स वाल्यांनी एवढं चांगलं केलंय. डेटा तर एकदम स्वस्त आहे ना रोजचं. येस स्वस्त ठेवलंय. बरोबर बरोबर. काय ओके. हा मला मी असा बोलतो, आता आपलं 80-85 दिवस आले. 85 दिवसामध्ये काहीच खर्चच नाही झाला. Praise God. व्हेरी गुड. गॉड थँक. लिव्ह इन रिट्रीट ऑफ 85 डेज तर किती झालं असतं. हो. खर्च फक्त आणि 85 दिवसात लोकांना खूप काही शिकायला मिळालं. खर्च सर्व या लोकांना मजा मार. ओके. आणि आपण सर्वांच्या लोकांच्या घरी बघ. आता मी कसं सिल्व्याच्या घरी आलो. बरोबर. सिल्व्या दुबईला आली. सिल्व्या दुबईला. चांगली गोष्ट. देवाला Brother, बोल बाबा थॉमस. last time you remember you called me, for sharing the testimony. Where? In one of the Zoom meetings. Zoom meeting. Okay. So if you remember, you gave the my number, and you said that Paila like earlier you said that today your ministry starts, and then you made a prayer for me. So even that action, when you heard the Holy Spirit and you did, that opened so many doors for me to reach out to so many people whom I could minister. Amen. Amen. So praise God. तुम्ही लोक आहे ना, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. मॉर्गन तिकडे फोन नंबर लाव. फोन नंबर बर्नर्ड फोन नंबर लाव. लाज वाटला पाहिजे तुम्हाला लोकांना. लाज मी पण नंबर लावून ठेवलाय. ब्रदर आपलं बाकडा रोजचं चालू आहे. बाकडं लावलेलंच आहे ना. खाली अपना वसई का गल्ली में घूमने वाला आदमी है. बाहेर नाही जायचंय. नहीं सब जगह घूमता है. डेली बेसिस पे काम करता है. अरे बाबा मी काय बोलतो, नंबर लावल्यावर काय होते माहितीये. ओके. प्रभूचा पवित्र आत्मा कोणाला काय बोलणार आपल्याला माहिती. Correct. आणि कोणी तुझं कनेक्शन दिलं तिकडनं तू कुठे निघणार ते पण माहित नाही. Correct. ते फोन नंबर लावायला काय त्रास आहे. त्या दिवशी दिला ना ऑनलाईन वरती. अरे दिला रे बाबा, पण तिकडे लावतो बाकडे पे लगा देता है. माझ्या पाठ्यावर आहे की नाही नंबर? बोल. आहे की नाही? दिसते की नाही? अरे पाठ्या दिलाय ना, नंबर लावायचा. पीटर तू पण लाव रे. मी पण लावतो. नो प्रॉब्लेम. तू लावू नको, नाही तर गॉर्डन मला येऊन मी लावला. Good. Sister Sylvia's number. See, the girls are so smart. They are faster than men. देखो इससे मालूम पड़ता है how much there is a desire कि मेरे को कुछ करना है. लावणार उद्या पण लावणार, नंतर पण लावणार.
तसंच लावू ना. But Tell me more, Thomas, tell me more. What is happening? so basically, what you said today, brother, is like a pinnacle of what I was learning. Okay, it's the most important thing in whatever we do for God. Love. Meaning, doing everything in the love of God. That is the motive. We don't want any other motive, but just to operate in the love of God. Whatever we do is because of the love of God. So I was getting calls from different countries, and I am ministering to them, to different people. So one of the person called me from Ghana, and I am sharing the word of God with him on a regular basis. It's like a regular meeting that we have, and there are other people, whom I am, God brought me in connection. तुला But मराठी बोलतो की काय घाणाला? nahi, Marathi nahi. It was in English, no, when you called me. No, no, I'm just joking रे. गाना में तू मराठी में बोलेगा तो वो लोग बोले टंग्स में प्रीचिंग कर रहा है. Praise God. तुम लोग का सॉफ्ट कॉर्नर बहुत लोग है रे. तुम ये सब लड़के लोग को मैं छेड़ता है तो ये लोग सब बोलते काय को उसको छेड़ रहा है, अच्छा लड़का है. Praise God. So praise God. It's like how do I say? You have always, like what you were preaching today about Elisha, did not. So you have always taken the back seat for us to come forward so that we could get the how do I say, we get the exposure and we get the confidence to work in God's kingdom. And that really, I mean, that last meeting, I was thanking God whole day, and till today I'm thanking God for you called me on that meeting that day. It's really, really changed my life completely. You can say, actually, it's like my international ministry started after that meeting. So today that's why you have not put the number, huh? No, I mean, पास हो गया. henceforth, henceforth I will put it. You must put your number because you never know. The Hmm. Spirit of God will talk to which person. Correct, brother. Not necessarily the Spirit of God will connect that person to me, because God has His own connections. Amen. So you must be prepared with the numbers on that. Even if you remove Thomas Apostle now, you remove that apostle and put that number there. That I will be do. more. Okay. I'll just do it, brother. In fact, last time, when I was, when you called me for that, when you were asking me for the testimony, I remember that, I mean, I realized when people were calling me and they said they were touched by my testimony, and I looked at my video, it was shaking all over the place, and I put the wrong number there, and I was in the kitchen and all the vessels falling down, and my video was shaking, and I was not really in the good shape. I was not well prepared for that testimony at all. But though I was not prepared, I didn't say the right things or right words, maybe because I could have done it much better if I would have prepared. That's what I thought. But still, Holy Spirit using that video and that testimony, to minister to people as well as to me. That's how the beauty of the If Lord. you had come with top tip, no, the testimony wouldn't have worked. Then it would be Thomas sharing the word. Correct, brother. Thomas speaking, the Spirit of God talking. That is why I'm not interested in the decoration, suit pehna, baal banaya, ye banaya, wo banaya. I'm more interested in how much is the Holy Spirit going to speak. That's all. Correct, brother. That's why I tell people you can make plenty of mistakes on this platform. इधर हम लोग सब है ना, ये डब्बा बाटली वाले यही है, सब हमको ऐसे है, सब यही है. So no problem. सब लोग मैं starting से end तक सब ऐसे ही है. But the best part is in all this, God is still working amazing things, no? Yes, yes. Praise God. Praise God. So we tell people with mistakes, come. This is a place for people with mistakes, not people who are perfect. People who are perfect, बहुत सारा दूसरा बाखड़ा है. वो बाखड़ा नहीं, वो तो महल है. हमारा तो क्या है यार, छोटा बाखड़ा है, चला आजा भाई. अपना बाखड़ा तो रेलवे स्टेशन पे भी लगा था, याद है क्या? सब जगह पे लगा है यार. हाँ, मेरे को हीलिंग रेलवे स्टेशन पे मिला था. याद है ना? Was coming from Goa. Yeah, I know. बिरयानी लाया था ना? लाया था कि नहीं? लाया था. I was going to which place I don't know.
And Valsad. No, You're going to Gujarat. I was going to Valsad. Gujarat in a train. And I remember the train is going from Vasai and waiting for half an hour. मैं इसको बोला अरे तू बिरयानी लेके आ रहे वसई में ट्रेन रुकने वाला आधा घंटा क्योंकि ट्रेन का जो बिरयानी है वो बराबर नहीं रहेगा वसई का अच्छा रहेगा ये अपना भाई आया हुआ बिरयानी लेके 2 घंटा लेट था ना ट्रेन and I had a severe back pain. Yes, sir. Back pain. yeah And that was God's purpose for me to get healed on the railway station. Brother just kept his hand for 2 seconds. what I'm trying to say is when there is love no and freedom of love I can Praise even God. call up my brother and say hey brother बिरयानी खाने का बहुत मेरे मूड है यार ट्रेन आ रहा है लेके आएगा क्या he was so happy. Praise God. Praise God. So it is like that. Agape love will make you really joyful in everything. Amen. Correct. Yeah, amen. So God bless you all and all the participants. We thank you very much for bearing with us all the our naughtiness, what to do. Please bear with us. Please don't be bored with us. We are like that only. That sister Smita wanted to share testimony, no? Did she share? Okay. Put her. Okay, okay. हे आपली बरोडावाली अगं बाई Bombay. ट्रान्सलेट करणार कांदिवलीची स्मिता. कांदिवली अगं बाई कुठे आहे दिसत नाही ग स्मिता I think she's there. She's not there, I guess. Not there. She was In there. the beginning, when I came, I saw her. She raised hand and she was saying, "I want to share testimony." She also shared a testimony, she said. 1 minute, I'll call her. Brother, in meantime, I'll just share something. Yeah, go ahead, Yari. It is open for everybody to share. Amen. Should I call her, brother? Ask Angela, how did she sleep here last night? Just ask Angela, how did she sleep last night? Brother. I slept listening to the word. It's 24/7 on. Not Words. Angela, Not you. you. और एक Angela है. तेरे को नहीं पूछा. तू तो. मेरे को लगा मुझको पूछा आप. No. There's one more Angela. No, there was one more Angela yesterday. Yeah, she's there. That's why I want to ask her how was her. Yeah, she's there. She's there. How are Angela? Angela? Good evening, brother. Yeah, good evening. अरे क्या आवाज है रे मस्त है आवाज से पता मस्त है tell me Yeah, I really slept well. I prayed and I really spoke in tongues, and I seen Abba Father just opening his arms stretched for me in heaven. I was really imagining Abba Father. Amen. Hallelujah. Praise the Lord. Thank you, Brother Johnson. Thank you for praying for me. You know what, Angela? Yes, brother. 22 years back, I was in your place. Somebody was in this place. Hallelujah. Amen. In the same way, you will be on this place and thousands on the other place where you are right now. Hallelujah. So don't Praise the worry. Lord. That is the beauty of the word of God. That is the beauty of Jesus. The very person Praise the Lord, who brother. might have been in the pit, the Lord will bring that person out. Okay? And then make Yes, that brother. person stand on a pulpit. Yes, Praise brother. God. Praise the Lord. We were all broken people. Okay? Don't worry. That is, Yeah, come. I just want to go back on January when Brunello was supposed to go from here to Ireland. And we were searching for her some accommodations on portals like, websites. Whether you like to translate or just can I go ahead? हा मी करतो मी त्या सिस्टरला शोधत होतो एक सेकंड मी त्याला मेसेज केलेला आहे. Okay, so we were searching for some good accommodations before she leaves from India. She can have a good accommodation in Ireland there. तर ब्रदरांनी जेव्हा त्यांच्या मुलीला पाठवायच्या अगोदर ते बघत होते की त्यांना राहण्याची चांगली व्यवस्था झाली पाहिजे. Okay, and then we were looking on some websites in Ireland to find some good accommodation, and we found one stating that there is a good place, like the photographs were shown,
and the phone number was there, and it was the draft.ie. The website is a legit website in Ireland for the academy. त्यांनी जेव्हा इंटरनेट वरती सर्च केलं तर फोटो वगैरे बघितले तर त्यांना एक जागा त्या इंटरनेट वरती किंवा गुगल मध्ये त्यांना सापडली आणि there was the phone number also was there. आणि त्याच्यावरती नंबर्स पण होते त्या साइट वरती. Brunella connected to that lady other side and she was talking to her and she was telling okay the accommodation is good and the location was good for her college and everything, and then she told she has to pay 500 euros as an advance. आणि त्या लेडीशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की जागा चांगली आहे, कॉलेज पण आहे आणि त्यांना 500 युरो त्यांना ऍडव्हान्स मध्ये पे करावे लागतील. I said the thing, if the place is good and all, we'll pay the 500 euro, and we made a bank transfer from here as 500 euro to the other side. The bank is a legit account holder, everything was legit there. आणि ब्रदरने सांगितलं की ठीक आहे आम्ही तुम्हाला 500 युरो पे करू आणि जेव्हा यांनी पे केलं तर तिकडे ते ऍक्सेप्ट नाही झालं आणि ते पैसे एक्सेप्ट झालं, अकाउंट वगैरे इट वॉज लिजिट, इट वॉज अकाउंट नंबर सर्व बरोबर होतं. ओके, and the money was transferred there in Ireland. आणि त्यांच्याकडे जे पैसे ट्रान्सफर झाले आयर्लंड मध्ये. Now Brunella left from here and she went to the, she was told like, do you want to have an company, I mean the college transportation, or you like to go for your private transportation? But we opted for the college transportation. आणि जेव्हा ती यांची मुलगी तिकडे गेली तर त्यांना विचारलं गेलं की तुम्हाला कॉलेजचं ट्रान्सपोर्ट हवा आहे की तुम्ही स्वतःचं ट्रान्सपोर्ट करून याल कॉलेजला. तर we accepted, we took it for the college transportation. आणि मग त्यांनी ठरवलं की आम्ही कॉलेजच्या ट्रान्सपोर्ट मध्ये त्यांना पाठवू. Okay, when Brunella landed in Ireland and the college transport took her to the place where it was mentioned, the address which was given. आणि जेव्हा यांची मुलगी तिकडे पोहोचली ती सिस्टर तेव्हा त्यांना त्या जागेवरती घेऊन गेले. Then she found out that place was not a real place, it was not a residential place, it was a commercial place. आणि त्यांच्या लक्षात आलं की ती जी राहण्याची जागा आहे ती राहण्याची नाही तर एक कमर्शियल जागा आहे तिकडे. म्हणजे तिथे ऑफिसेस, शॉप्स असं होतं. Then yeah, go ahead. Then she was like, she was like very nervous, she was broken down and she started to cry. आणि जी सिस्टर ती तिकडे पोहोचल्यानंतर खूप घाबरली आणि मग त्या रडायला लागल्या तिथे. Okay, since it was a college transportation, the driver took her to the college. आणि ती कॉलेजचं ट्रान्सपोर्ट असल्यामुळे त्यांना ते कॉलेजमध्ये घेऊन गेले. From college, she connected to the Wi-Fi and she called me first, telling that Daddy, the location which we have paid the money is not existing. It's all of commercial places. आणि त्या जेव्हा कॉलेजमध्ये जाऊन त्यांना वायफाय मिळाला तिथून त्यांनी कॉल करून सांगितलं की ज्या जागेसाठी आपण पैसे भरले आहेत ती जागा आहेच नाही, ते दुसरंच काहीतरी आहे. I said, don't worry, my dear, don't worry. It's no need to worry about it. Don't cry first. तर ब्रदरने सांगितलं तू घाबरू नकोस, तू पहिलं रडू नकोस आणि घाबरू पण नकोस. Immediately I told her, just talk to your international coordinator to see what can be done next. तर त्यांनी सांगितलं तुमचा जो कॉलेजचा इंटरनॅशनल कोऑर्डिनेटर आहे तो तुम्हाला काय मदत करू शकतो, तू त्यांना कॉन्टॅक्ट कर आणि त्यांना विचार. But then my daughter is telling, Brunella was telling, no, Daddy, what about our 500 euros? It's all gone. It's not going to be coming back. I said, you don't worry about it. Just be cool and praise God for everything. Rejoice in all situations. Don't worry about anything. तर त्यांनी सांगितलं की आपण ते पैसे भरले ते 500 युरो ते आपले नुकसान झालं, आता काय करायचं. तर ब्रदरने सांगितलं तू घाबरू नको, फक्त देवाची स्तुती कर या परिस्थितीमध्ये. Because if you cry and if you become nervous, you will not able to think, and that like you will be like lost. You will not able to make a right decision. आणि आता जर तू घाबरलीस आणि नर्वस झालीस तर तू योग्य डिसिजन घेऊ शकणार नाही या परिस्थितीमध्ये. Her college, the international coordinators gave her the address for the Jacob's Inn, where there is a small inn. When the person who goes for a small time tourist, they can crash there, they can stay there for some time. तर त्या इंटरनॅशनल कोऑर्डिनेटरने त्यांना एक अशी जागा दिली जिथे थोड्या दिवसासाठी ते आराम करू शकतात. Then I remember
Ireland. I just looked up on the our website and I found out that Ireland coordinator for JCLM is Brother Amal. तर तर ब्रदरने बघितलं की जे अमल ब्रदर आहेत ते आयर्लंडचे कोऑर्डिनेटर आहेत. Okay, I called Brother Amal. I just texted him first, then I called him. I called Brother Amal. आणि ह्या ब्रदर अमलला कॉल केला आणि त्यांना सांगितलं की ही जी परिस्थिती त्याच्याबद्दल. Then he said, "Don't worry, everything will be okay." तेव्हा त्या ब्रदरने पण सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, सगळं काही बरोबर होईल. Brother Amal called Brother Johnson in Bangalore. I think you are in Bangalore, brother. I don't know which. Okay. He called Brother Amal called Brother Johnson. Yeah, he called me. हा, तर त्या ब्रदर अमलने ब्रदर जॉन्सनला कॉल केला. And then Brother Johnson called me. एक सेकंड, जस्ट 1 सेकंड. आणि Brother Johnson ने मला फोन केला. And then brother said, okay. And brother said, it's all done. In the name of Jesus, everything is accommodation, everything is settled. I said, amen. And then Brother Amal told my daughter, then he contacted my daughter directly, and we told that there is one of our ministry member who comes for the station there. Her name is Bernie. So you can go to her place to stay for some time. आणि ब्रदर जॉन्सनने त्यांना फोन करून सांगितलं की आपल्या मिनिस्ट्रीमध्ये एक सिस्टर आहे, त्यांच्या घरी तुम्ही काही दिवसासाठी जाऊ शकता. Brother Amal told. हा, ब्रदर अमलने त्यांना फोन करून सांगितला की या सिस्टरच्या घरी काही दिवस तुम्ही जाऊन राहा. But in meantime, we were praying and I told Brunella, you forgive that person. We have to just forgive and pray because that person was needing the money and that person is taken the money not by stealing, which is given to that. So then don't expect that to come back and don't force it out. Don't do something that you try to get that money back. Just leave it and be calm and stand still. त्या ब्रदरने सांगितलं की जे पैसे गेले त्याच्याबद्दल तू काही काळजी करू नको, आम्ही त्या व्यक्तीला क्षमा केली आणि तू फक्त शांत राहा आणि तू त्याची काळजी करू नकोस. Then the international coordinator told to lodge a small police complaint with Garda. The police in Ireland is called Garda. So they went and gave a small complaint to Garda regarding this theft. आणि ही जी चोरी त्यांची झाली तर त्या इंटरनॅशनल कोऑर्डिनेटरने सांगितलं की तुम्ही तिथे पोलीस कंप्लेंट करा, तिकडे जे पोलीस आहेत त्यांच्याकडे. Then we did not think about that money. We just prayed that we have received by the God, by Jesus grace, we have received that money and God supplies all our needs according to his riches and glory through Jesus. Amen. Then that is a prayer we do normally. That's what we do. तर ब्रदरने त्या पैशाचा विचार पण नाही केला, त्यांनी विचार केला की जे काय आम्हाला मिळालंय ते परमेश्वराच्या कृपेने मिळालंय. तर फिलिपिन्स 4:19 मध्ये सगळ्या गोष्टी परमेश्वराच्या द्वारे आम्हाला मिळाल्या, तसं त्यांनी विश्वास केला आणि धन्यवाद केला. Suddenly there was after some time, then after some time, my daughter got a call stating that you go and get your 500 euro from the bank which you have transferred to. आणि त्यांच्या मुलीला कॉल आला, त्यांना सांगितलं की तुम्ही जाऊन बँक मधून पैसे घ्या ज्या तुम्ही ट्रान्सफर केले होते. Then you write an application to the bank. You write an application to the bank with the reference number that I'm giving you, and once it comes to me for the investigation, I approve that and you should be getting your money from the bank. तर त्यांनी ते सगळे ट्रान्झॅक्शनचे नंबर वगैरे दिले. त्यांनी सांगितलं की तुम्हाला जेव्हा विचारतील तेव्हा तुम्ही माझा नंबर म्हणजे द्या आणि तुम्ही जाऊन ते पैसे बँकेतून घ्या. And the 500, and she has got a confirmation that the 500 is coming to her account, and in Jesus' name we believe it is already in her account. तर त्याने विश्वास केला की ते पैसे त्यांच्या अकाउंट मध्ये मिळाले आहेत आणि विश्वास करतो की ते ऑलरेडी मिळाले आहेत. And the beauty is within no time she has got and she was waiting for the accommodation in her college, like on a waiting list. There is a campus next to the college, which is very next to the college, and that is a campus for the student accommodation. तर त्यांची मुलगी जी आहे तिला
कॉलेजच्या जवळ कॅम्पसमध्ये जागा मिळण्यासाठी त्यांनी रिक्वेस्ट टाकली होती आणि ती वेटिंग लिस्ट मध्ये होती, जी खूप जवळ आहे कॉलेजच्या. There were 10 waiting list numbers. आणि 10 लोक त्यांच्या अगोदर वेटिंग लिस्ट मध्ये ऑलरेडी होते. And we prayed, we telling that God has provided us in the name of Jesus. We have received it, and nothing will take, and the devil cannot steal that. आणि ब्रदरने आणि त्यांच्या फॅमिलीने प्रेयर केलं की येशूच्या नावाने आम्ही विश्वास करतो की ते आम्हाला मिळालं आहे आणि शैतान ती गोष्ट चोरू शकत नाही. 2 दिवसामध्ये in 2 days 6 people left from the accommodation. आणि तिथून 6 जणांनी जागा सोडली त्या And a number came up. आणि त्यांचा नंबर जो 10 होता तो वरती आला. 4 वर आला. Now again I told, see, if 6 people can go, God will definitely provide you the more. So you just pray that receive. You believe that you received, so that you will receive it. In your praise, whatever you say in your praise, believe that you have received it, so that it will be given to you. And you keep on confessing. You keep on confessing the right words, not the wrong words. If you confess wrong, everything will go haywire. If you confess the right words, you are going to get the blessing. And you have got the blessing, confess it. तर तुम्ही ती बोलत राहा, रिपीट करत राहा की तुम्हाला ती आशीर्वाद मिळाली आहेत. तुम्ही फक्त ते कन्फेशन करत राहा असं या ब्रदरने त्यांना सांगितलं. In 3 days, she got accommodation there. आणि 3 दिवसामध्ये त्यांना राहण्यासाठी पण जागा मिळाली. Praise the Lord. Only because of the system. Bernard, if this was taught to us right from childhood, how to pray through the scriptures. Sylvia sister, Yes, sister. can you please translate him? Yeah. No, brother, I didn't hear what you said. The voice. I said if this teachings of this application of faith was taught to us from childhood, Yeah. right from childhood, You would be champions now. Brother, that is what I told my children. Even right now, my children, what I tell them is, see, you are lucky that you got the teaching right from age of 20, 19, 15. We had to go through 30s and 40s to get that start the teaching and then start practicing. वो तब तक cycle इतना बैठा था, the stronghold को इतना तोड़ना पड़ा to make it straight. Now you have a chance. You are the empty vessels and you feel the right teaching and you get the right blessings. That's what I tell them. what a problem, bumper वम्पर उड़ गया उसका क्या? रेडिएटर सब पानी निकल रहा था, गियर बॉक्स पूरा 2-3 गियर, 1-2 गियर तो दिखता भी नहीं है. No, Smita is there. Okay, Smita is there. I'll unmute you. And then she got the accommodation and everything. And the good part was she was supposed to share the accommodation with 4 people. But then the 3 people were Irish citizen, Irish resident, and since it was coincident, we are going home. And now she got the whole apartment to her. The whole apartment is of hers now, with all the fridge and everything. She has got a luxury of the whole apartment. क्या बात है? Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. पर फाड़ के दिया Lord. Upper फाड़ के दिया. Smita, अगं बाई कशी आहे स्मिता? I'm good, brother. Praise the Lord. अरे Praise the Lord and praise the Lord, everyone. Sister Marina, Sister Jocelyn, everybody. Praise the Lord. praise the Lord. Praise Yeah. the Lord. I wanted to share with you a testimony which is, I wanted to glorify my God for all the things that He has done for me. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. So this is about agape love. Translate करू दे. Sylvie. Yeah. आणि आता sister अगं स्मिता तू महाराष्ट्रीयन आहे ना? Yeah, but I want to speak because there are certain scriptures also I want to say. Okay. Yeah. So आपल्या समोर आहे सिस्टर स्मिता आणि ती म्हणते मी आज देवाचे आभार मानते, त्याचा गौरव करते आणि तिच्या जीवनाची साक्ष काही गोष्टी ती आपल्याला सांगणार आहे. So आपण ऐकूया. Yes, sister. So, very briefly, let me tell you on agape love. It was very, very difficult for me to forgive anybody or to, to love somebody just like that. I used to always love
those people who loved me, I could do anything and everything for them, compassion, everything. But it was very difficult to forgive somebody, or I used to hold certain grudges, like against people, like and they have done this. I had to remember all those things, and then again it used to play on my mind, and all those things used to happen. So now the teachings were on agape love, and it was like grow agape. So now how to grow agape? So I started, like I started asking Holy Spirit for help for everything and anything. Now I depend on the Holy Spirit. I say, Holy Spirit, you are my helper. So I cannot do this with my own strength. So I know you will help me in this. Holy Spirit, you help me. You give me wisdom in this area, and you help me. So the Holy Spirit gave me this 1 John 4:20. So what it is saying, that if you love your God whom you have not seen, and hate your brother whom you have not whom you have seen, who is with you, so you are a liar. So like that really struck me. I said, yes, how can I do that? And God is the very character of God is love. So I started feeling guilty. It was not correct on my part, and I really went down on my knees and I said, Lord, I'm very sorry for all what I have done, and I forgive everybody. A testimony I would like to share about my boss. My boss, was a very, very difficult boss, and every time he used to speak to me very sarcastically, and on top also I wanted to end the conversation. Being very frank with you today, I wanted to end the conversation, so I have my last say, that sort of a thing it was. So it so happened that over the months I was like, I was struggling with it, and of late now the relationship has become so good. And today it has so happened that my boss called me today, and he apologized to me today. He's saying, Smita, today morning you called me up, and I was like, I could not lift your call because I was in a meeting, and I'm really sorry about it. And we spoke almost for more than 45 minutes. We spoke over the phone. And I don't know what all. And he started being so compassionate to me. Smita, why you are staying here for so long over here? Why don't you go to your parents? Why don't you go to your son? Your son is alone. And he was so caring and so nice. And I was like, how is he like this? And he's telling me, now you give me feedback on whatever you want to. No. Your decision matters. I will say yes to whatever you say. Then I realized, that once you love anybody, whatever, even if that person slaps you, at that moment I felt, you will feel like, that okay, you're a fool. That person has slapped you. Even then you have gone back to that person. But now I realize, that if you really love the person, no matter what, and Christ always has said to, and Paul has said, I am crucified with Christ. So if I say that I am crucified with Christ, it is no longer Smita who lives. It is only Christ who lives in me. स्मिता ट्रान्सलेशन करू दे ना. Yeah. तीच करेल ट्रान्सलेट. आता ट्रान्सलेट तूच कर. तिची साक्षी आहे ना. ट्रान्सलेट कर मराठीमध्ये. तर मराठीमध्ये ओके. तर असं आहे की म्हणजे अगापे लव्ह मध्ये म्हणजे मला खूप कठीण जात होतं की म्हणजे कोणालाही माफ करणं, कोणावर प्रेम करणं. जो माणूस माझ्यावर प्रेम करत होता त्याच्यासाठी मी कितीही काही करेन. त्याच्यासाठी मी म्हणजे रात्री अपरात्री कधी किती वाजता त्या माणसाने बोलवलं मी त्याच्याकडे जाईन, वाटेल ते करीन, त्याला पैसे देईन, वाटेल ते करीन त्याच्यासाठी. पण जो माणूस माझ्यासाठी असं करतो मी त्याला कसं माफ करू? त्याने आणि मी माफ केलं त्याला तर तो मला मूर्ख म्हणेल आणि त्याने मला थोबाडीत मारली आणि मी त्याच्याकडे. पण जेव्हा ह्या म्हणजे JCILM टीचिंग्स मध्ये मला कळलं की नाही, यू हॅव टू ग्रो अगापे. तर एकदा ते म्हटलं की हा कमांड आहे देवाचा. म्हटलं देव, होली स्पिरिट, पवित्र आत्मा, मला तुम्ही शिकवा. कारण मी कुठलीही गोष्ट आता मी स्वतःहून काही करत नाही. कारण माझं डोकं आहे ना, मी खूप वापरलं. खूप या डोक्याला काही अर्थ नाहीये. म्हणजे जेव्हा आपण होली स्पिरिटचं हे वापरतो ना, मदत मागतो ना, त्याच्या डोक्याने आपण चालतो ना, त्याच्या विजडमनी, त्याच्या म्हणजे ह्यानी आपण चालतो, तेव्हा आपल्याला काय होतं की तेव्हा आपलं कसं की आपल्याला मग
आपण चांगल्या वाटेने जातो आणि त्या वाटेने आणि तिथे मग सगळं चांगलं होतं आपलं. आणि मी एक बघितलं की माझा बॉस इतके महिने मला त्रास देत होता, छळत होता, वाटेल ते बोलत होता आणि मला असं वाटायचं की तो बोलतोय ना मग नाही, मी सगळं तो बोललाय, मग शेवटचा शब्द माझा असला पाहिजे. तर मी त्याला शेवटचा काहीतरी बोलून टाकायची आणि मग तिथे कॉन्व्हर्सेशन, मग ते 2 दिवस मग आम्ही बघायचो नाही. पण हल्लीच्या काळात काय झालं की मी आता म्हटलं नाही, हे अगापे लव्ह काय ते माझ्याकडे काही डिफिकल्ट नाहीये, कारण माझं नाहीये हे जीससचं म्हणणं आहे, तर मला करायला पाहिजे. तर मी होली स्पिरिटचे हे विचारलं तेव्हा 1 जॉन 4:20 मध्ये मला असं मिळालं की देव म्हणतो की तुम्हाला जर तुम्ही जर तुमच्या देवाला ज्याला तुम्ही बघितलं नाही त्याच्यावर तुम्ही एवढं प्रेम करू शकता, पण तुमचा भाऊ तुमच्या बाजूला आहे, तो जो तुमचा भाऊ आहे त्याच्यावर तुम्ही प्रेम करतो, तुम्ही खोटारडे. हे जर असेल तर मी म्हणजे मला खूप म्हणजे मी म्हणजे मनात मला खूप त्रास व्हायला लागला या गोष्टीचा आणि नाही म्हटलं हे मी असं करणार नाही आणि मी त्याच्यावर प्रेम करायला लागले. आज बघायला गेलं तर तो माणूस माझ्या बरोबर 45 मिनिटाच्या वर बोलला. तर मला हे गोष्ट आता कळून चुकली आहे की आणि 45 मिनिटाच्या वर एवढंच नाही, तो हल्लीच्या काळात माझ्याशी खूप खूप चांगला वागायला लागला आणि खूप खूप चांगले अनुभव यायला लागले ह्याच्यामध्ये मला. म्हणजे माणूस डिफिकल्ट नसतो, आपण डिफिकल्ट असतो. माणसाची काही चुकी नाही, तो माणसाला तो सेटन वाटेल तसं वापरतो, कारण आपलं भांडण काय रक्त आणि हाडा मांसाबरोबर नाही, पण ह्या प्रिन्सिपॅलिटीज अँड पॉवर्स ऑफ डार्कनेस म्हणजे त्यांच्या ह्याच्या बरोबर आहे, त्या राज्याबरोबर आहे आपलं भांडण, त्या सैतानाच्या राज्याबरोबर आहे, आपल्या माणसांबरोबर नाहीये. पण माणूस तो काय स्वतः प्रत्यक्ष सेटन येणार नाही, तर माणसाला वापरेल, तो कोणालाही वापरू शकतो. आपण चांगल्या वाटेने चाललं म्हणतात तो कोणाही वापरू, म्हणजे कारण काय आपल्याला डेस्टिनेशनला पोचवायचं नाही, आपलं हे त्याचं काम आहे. पण आपलं काम आहे, आपल्याला जेव्हा कळतं की हा आपल्याला वेडा बनवतो सेटन, तेव्हा आपण त्याला वेडं बनवायचं. हे माझं आता उद्दिष्ट आहे, असं मी ठरवलंय आता. हे एक गोष्ट. स्मिता, हा, तू जन्मातून ख्रिश्चन आहे का आता ख्रिश्चन? नाही. म्हणजे नाही, मी हिंदू आहे. हिंदू होती. अच्छा, आता एवढं जोरात कशाला बोलते? जोरात? माझं जोरात आहे का? सर्वांना ऐकायला येते, एवढं जोरात कशाला बोलते? जोराने बोलते मी. हा, कारण आतमधली नदी एकदम जोरात वाहत आहे. अच्छा, म्हणजे बरं आहे का वाईट आहे? एकदम बरं आहे, मस्त आहे. हा, बरं आहे तर बरं आहे, मग बरं आहे तर बरं आहे, त्याच्यात काही नाही. आता मी जे बोललो त्याच्यावर तुला असर झाला की नाही? नाही, त्याच्यासाठी नाही. म्हणजे बरं आहे का वाईट आहे म्हणजे काय की जास्त मोठं नाही येतं का लोकांना, म्हणजे जास्त हे होतं का असं विचारलं मी. तुम्ही मला हे बघा, आत्ता आहे ना, आत्ता एक तुम्हाला एक गोष्ट सांगते मी. आणि तुम्ही आजचं मी मेलबर्नचं टीचिंग ऐकलं होतं सकाळी. आज काय झालं, एवढे दिवस माझा नेटच चालू नव्हता, तर आज माझा नेट कसा बसा मी त्या माणसाला बोलून ते रिपेअर केलाय. तर सकाळी मेलबर्नचं प्रीचिंग ऐकत होते, तुम्ही काय सांगितलं त्याच्यामध्ये, आणि ते मला पटलं की तुम्ही फक्त ब्लेसिंग तुमच्या पुरतं ठेवू नका, ते दुसऱ्यांना पण तुम्ही वाटा. तुम्हाला जे कळतंय ते तुम्ही दुसऱ्यांना द्या. आणि जेव्हा तुम्ही तुमचा जरा विषय जरा बाजूला ठेवता आणि तुम्ही दुसऱ्यांच्या विषयामध्ये तुम्ही इंटरेस्ट घेता आणि त्याला मदत करायचं जेव्हा हे करतात, तेव्हा येशू तुमचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल. पण मी तो प्रॉब्लेम मध्ये पण जात नाही, मी दुसऱ्यांना आता कसं मदत करायचं हे फक्त. अगं बाई स्मिता, तुझी ट्रेन एवढी राजधानी सारखी कशी रे एकदम फास्ट? काहीतरी बोलतोय. बरं आहे ना, राजधानी बरी आहे ना, सध्या राजधानी चालत नाही, माझी तरी ट्रेन चालते ना. तुम्हाला आहे ना, हे सिल्वियानी सांगितलं 5 मिनिटं शिवाय जास्त देणार नाही. हा, मला काय वाटलं की तुम्ही लोकांना जायचंय लवकर. मला काय माहिती तुम्हाला सवड आहे म्हणून. मला काय माहिती, तुम्हाला वेळ असेल तर मी बोलते. वेळ काढतो, आम्ही लोकांसाठी वेळ काढतो. वेळ काढताय तर मला काय नाही, मी आपल्याला बोलत राहील, मला काय. 11 वाजेपर्यंत बोलेल. मग तुमच्या त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की आपली प्रेयर मीटिंग याच्यानंतर आपली मीटिंग आहे, मग मी काय करणार? नक्कीच आता आमची दुसरी मीटिंग आहे. हा, बोलायला चान्स तर दे. आहे ना, मी जेव्हा तुम्हाला पहिलं तेव्हा मला फक्त एकच दिसत होतं, तुम्ही रुद्रुडू पाठी मधले. रुद्रुडू पाठी माहिती आहे? रुद्रुडू पाठी
काय बोललात? मी तुम्हाला पहिल्यांदा भेटलो ना हा तेव्हा तुम्ही रोतोड पार्टीमध्ये होते. रोतोडू. हा हो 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 बरोबर. फक्त रडायची, काय झालं तर रडायची. हो हो. आणि आता तर एकदम बंदूक बिंदूक काढून बोलायला लागली. बंदूक चालवायला शिकली आता ना. नाही नाही नाही, माझा काउन्सिलर कोण आहे माहिती आहे ना तुम्हाला? प्रभू येशू आहे. प्रभू येशू आहे आणि प्रभू येशूचा पुत्र लिंटन ब्रदर आहे. अरे बापरे, हे लिंटन वाला गँग काय? तो तर मला सांगतो यू यू डेअर यू क्राय अँड यू सी. माझा लाईफ बदललाय, माझा लाईफ बदललाय. तेच मला सांगायचं होतं आणि येशूला मला खूप खूप धन्यवाद द्यायचे होते. दुसरी गोष्ट म्हणजे मला खूप स्ट्रॉंग होल्ड्स होते माझ्या मनामध्ये, खूप भरपूर गड होते जे देवानी माझे म्हणजे एक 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 असं इट जस्ट मेल्टेड ऑफ लाईक वॅक्स. म्हणजे एक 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 करून काही म्हणजे कोणी काय अंग आपल्यावर करतं किंवा काही त्या गोष्टी मी सगळे फक्त स्क्रिप्चर्स वापरते, सगळं फक्त स्क्रिप्चर्स वापरते. जे काय मला वाटतं त्याच्यावर मी बायबल हॅज बिकम माय मिरर नाउ. बायबल हॅज बिकम माय मिरर. अरे लिंटन तुला कुठे भेटतो? लिंटन मला फोनवर भेटतो. अरे तो वसईला शिफ्ट झालाय. वसईलाच आहे तो, त्याला इंटरनेट कनेक्शन नाहीये. नाही नाही नाही, आय कनेक्ट हिम समहाउ. आय कॅन कनेक्ट टू हिम. नाही, he is there, he is close to me only. I know, he has no internet connection there. I know. That is. तो लिंटन गुंडा झालाय तिकडे. No. बघितलं का दाढी बिडी कशी वाढवली ती? That I have not seen, but I have. So the second thing that I would like to share is, about the strongholds. So हे जे काय मनामध्ये जे काय हिंदू धर्मामध्ये काही लोकांना आता हे आम्हाला शिकवलं गेलं की इव्हल आहे, कोणाचं हे लागतं, कोणाचं ते होतं, हे सगळ्या गोष्टी जेव्हा जेव्हा येशूमध्ये आले, जेव्हा मी ऐकलं हे सगळ्या गोष्टी, टीचिंग्स ऐकल्या, ते एक एक करून एवढं सगळं आता निघून गेलंय की आता मला काही म्हणजे मला सगळं आता म्हणजे ट्रूथ हॅज सेट यू फ्री म्हणतात ना, तसं मी एकदम मुक्त झाले आणि खूप पीस आलंय, खूप बरं वाटतं. आणि आता जानेवारी मध्ये मी भेटलेलो हिला. गुजरात मध्ये रडत होती. ही तीच मुलगी आहे का? अगं बाई, ती तुम्ही बरोडाला आली होती का तुझी बहीण आली होती? नाही, इट वॉज मी ओनली. मी एकटीच आहे. परंतु एवढा फरक. हो, तर येशूने केलंय. आमेन. म्हणून त्याला आज खूप गौरव द्यायला, ग्लोरिफाय करायला, त्याच्यासाठी तुमच्याचकडे नाही, मी जिकडे जाते तिकडे मी टेस्टिमनी देत फिरते. जो कोण मला भेटतो त्या माणसाला मी येशूचं सगळं काय येशूने माझ्या जीवनात केलंय ते सांगते. आणि नंतर शेवटी सांगते, मी लिंटन बाईच्या टीम मध्ये लपडी नाही करायची. ते खरंय, ते ओके. त्याचं काय, त्यांनी माझं चांगलंच केलं. त्या माणसामुळे आज मला म्हणजे त्यांनी कसं मला माहितीये ना मी कशी होते आणि कसं त्यांनी मला आय रिअली म्हणजे खूप मी पुढे गेलीये. अच्छा, खूप धमकी दिला काय तुला? नाही, धमकी बिमकी नाही, चांगलं त्यांनी सांगितलं मला. अजूनही चांगलंच सांगतात ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना ब्रदर, मी हे पण चालू केलंय, म्हणजे आता तुम्ही सांगितलं ना रेकॉर्डिंगचं चालू करायचं, ते पण चालू केलं. ते पण एक व्हिडिओ झाला माझा कम्प्लीट. आता सेकंड घेतलाय. असे करून मी करत राहीन आणि पाठवत राहीन ते. त्याच्यामुळे पण मला खूप शिकायला मिळतंय. त्याच्यामुळे पण मला जे पाहिजे तेच मला येतंय. आज मी एक मुलगी मला मिळाली आहे, जिला मी हे करते, मिनिस्टर करते. तर ती बघायला गेलं तर मी ज्या प्रॉब्लेम मध्ये होते त्याच प्रॉब्लेम मध्ये ती आलेली आहे. तर आता मला आता कळतंय की नाही ही बाई कुठे गेली तर मग हिचं आणि कुठे इकडे तिकडे भटकली तर मग ती आणि कोणतरी तिला फसवेल, काय करेल. म्हणून तिला मी टोटली आय एम विथ हर विथ द वर्ड ऑफ गॉड. आता म्हणजे सकाळ दुपार रात्र तिला पाहिजे त्यावेळेला, इव्हन रात्री पण मी तिला कॉलवर असते तिच्या बरोबर. तिला वर्ड ऑफ गॉड आम्ही दोघंही वचन वाचतो. तू आता सांगितलं इकडे तिकडे फसवलं, कोण फसवतं तुला? काय फसवलं? आता सांगितलं ना इकडे तिकडे गेली तर फसणार ती. हो, माझ्याकडे 400 पानाचं पुस्तक मी लिहू शकते त्याच्यावर. काय
400 पानाचं पुस्तक लिहू शकते मी 25 वर्षामध्ये. मी कसं मी हे झाली आहे ती. बसवलं गेलं. हो, खूप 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 ठिकाणी खूप काही. आता देर वॉज अ थिंग वेरीन देर वर टेलिंग मी की जर तुम्ही जर समजा नाही यू आर, मी कोटाला आय डोंट वॉन्ट टू से एनिथिंग. कोटा चांगलाच आहे, कोटा खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे. फादर वगैरे सगळे चांगले आहेत तिकडे. पण जो काउन्सिलर होता त्या काउन्सिलरनी मला वेगळंच काहीतरी सांगितलं आणि तेव्हा मी घाबरले आणि एवढं घाबरून टाकलं की मी नंतर म्हणजे इकडे तिकडे परत हिंदू धर्मामध्ये गेले. नको बाबा, हे सगळं मला भीती वाटते. मग मला देव असं पाप करेल, असं होईल, तसं होईल, गॉड विल पनिश यू, आणि यु नो वॉट, इट इज अ सीन, हे ते करून मला हे त्यांनी कधीच सांगितलं नाही की गॉड इज लव्ह, गॉड फॉरगिव्स, हे सगळं काहीच सांगितलं नाही. जेव्हा मला कळलं की सेटन इज अ लायर आणि गॉड इज लव्ह, गॉड फॉरगिव्स, हे सगळं मी जेव्हा बायबलमध्ये कम्प्लिटली वाचायला गेले, म्हणून मी बायबल कॉलेज केलं 1 वर्ष. बट बायबल कॉलेज केलं कशाला, तेव्हा ते काय होतं की नाही, बायबल कॉलेजमध्ये मला एक मैत्रीण मला म्हणाली, स्मिता यू बेटर जॉईन दिस कॉलेज, इट्स अ व्हेरी गुड रिनाउंड कॉलेज. ठीक आहे, आपण जाऊया. पण तिकडे गेल्यानंतर इट वॉज लाईक यु नो की ते पण कॉलेज खूप चांगलं आहे, पण तिकडे काय होतं की इट वॉज हेड नॉलेज फॉर मी ऍट दॅट टाइम, बिकॉज आय वॉन्टेड टू गेट मार्क्स अँड आय वॉन्टेड टू गेट अ गुड सर्टिफिकेट. पण त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे हे सगळी वचनं आहेत, ती सगळी वचनं तिकडे होती आणि ती वचनं, पण दॅट टाइम इट वॉज जस्ट हेड नॉलेज. बट नाव इट हॅज बिकम द रेमा वर्ड फॉर मी. नाव आय अंडरस्टँड व्हॉट इज व्हॉट आणि कशामध्ये काय केल्याने काय होतं. लाईक फॉर इन्स्टन्स जॉसलिनने परवा मस्त सांगितलं की यु नो द पर्सन इज कमिंग आउट ऑफ इजिप्ट. नाव तुम्ही माझ्यावर हे केलं, काय म्हणतात ते, प्रोफेसाय केलं की नाही यू विल यु नो यू आर बॉर्न विथ अ मिनिस्ट्री, हे ते तुम्ही प्रोफेसाय केलं. पण जर त्याच्या मध्ये मी चालले नाही, त्या वाटेत मी चालले नाही, तर मग काय होणार, काही फायदाच होणार नाही. लाईक इट इज लाईक यू गिफ्टिंग मी अ कार अँड यू आय एम गिफ्टिंग इट इन द गराज अँड नॉट युझिंग इट ओनली. इट इज ऑफ नो यूज, नो. सो आय हॅव टू डू समथिंग ऑन माय पार्ट. सो हे सगळं मला ते पटलं तिचं जे काय बोलली होती. So I'm working in that area now. The main thing is, you know, what I was lacking. I understood this when I was in Bible college. I never had a relationship with Jesus. I was only into the word in the sense like for the study purpose. किंवा तिकडे जाऊन काहीतरी उभं राहून आपल्याला काय आपला असाइनमेंट आहे, यू हॅव टू गो देअर, स्टँड अँड स्टडी, से व्हॉट यू हॅव लर्न अबाउट द वर्ड. दॅट वॉज इट. बट टू गेट युअर मार्क्स. But here it is not. Here you are learning practical. So this is what I'm trying to say. ह्याच्यामध्ये मला खूप फायदा झाला आणि माझं जीवन बदललं ह्याच्यात. हे मला सांगायचंय. म्हणून मला आज टेस्टिमनी द्यायची होती की माझे भरपूर स्ट्रॉंग होल्ड्स जे होते ते माझे एक करून ते हे झालेत. या काउन्सिलरनी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला भीती वाटली आणि तुम्ही परत हिंदू धर्मामध्ये गेले, त्या काउन्सिलरसाठी काय मला असं वाटलं की मला जायला पाहिजे. मला कळलं नाही बोला, ते ऐकू येत नाहीये. मी सांगितलं, मी काउन्सिलरकडे गेलेली, काउन्सिलरनी मला सांगितलं की प्रभू तुम्हाला दंड देणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे, म्हणून तुम्ही प्रभूला सोडून परत हिंदू धर्मामध्ये गेले. बरोबर आहे. तुम्हाला परत कोणी आणलं तिकडनं बाहेर? माझी एक मैत्रीण होती माझ्या ऑफिसमध्ये. सो आय वॉज फिअरफुल, व्हेरी व्हेरी फिअरफुल. म्हणजे इतकी भीती वाटायची की मला असं काय सुचेना त्यावेळेला आणि खूप त्रास व्हायचा मला. तर मग मी तिला काय म्हणजे रोज रडायची, रोज हे करायची. ते म्हणाली मला, मल प्रे फॉर मी असं नेहमी मी तिला सांगायची. सो फायनली शी टोल्ड मी, नो स्मिता, आय एम नॉट गोइंग टू प्रे फॉर यू, यू हॅव टू प्रे फॉर युअर सेल्फ. You have to pray for yourself. I can support you in prayers, but you have to pray for yourself and throw out all these demons from your desk. आणि तिने काढले आणि फेकून मारले आणि त्या दिवसापासून माझं लाईफ बदललं. आणि त्या दिवशी आय जस्ट एक मी तुम्हाला सांगते, इट इज नॉट ऑन यु नो वेअर विच दिस यू गो और वॉट एव्हर, की एक रिट्रीट मध्ये मी गेले होते तेव्हा मला आठवतं, आय रिपेंटेड व्हेरी मच फ्रॉम द हार्ट, रिपेंटेड लाईक एनिथिंग. Okay, and I was literally crying. And that preacher was saying that, tomorrow you all are going to receive the gift of Holy Spirit and you all come fasting tomorrow. Asa manala to. ठीक आहे, I came fasting and all, whatever he taught and all that, I went there with fasting and all.
but that song was going on, and it was the right song that was going on for that moment. की whatever I was feeling, त्याच वेळेला तेच गाणं लागलं होतं. It was something like प्यारे मसीहा तू है मेरा. And it was like, दुनिया की महफिल में मैं था खोया. It was the wordings were so much touching me, and I was crying and crying and crying. It was around 7 o'clock. I still remember. It was at Marol, okay, and it was in a church hall only, and we were sitting there, and I was crying and crying and crying. And suddenly, they said that let us start praising in tongues. Let us start praising and keep your tongue loose. And they started saying Hallelujah, Hallelujah. And I also started saying Hallelujah. My tongue started flowing from down to top. It started flowing like anything, and I was like jumping with joy. And the joy that I had experienced that day was, I can never tell you, that joy was something different. खूप खूप बरं वाटलं मला त्या दिवशी. आणि त्या दिवसापासून मला ती गिफ्ट ऑफ टंग्स मिळाली. आणि नंतर माय जर्नी बिगॅन. बट आय वॉज स्टील नॉट, बिकॉज ठीक आहे, मी काय आता हे करू शकत नाही ना, प्रीचिंग म्हणजे मेंटर हे ते, मी कोणाला ब्लेम करू शकत नाही ना ब्रदर, बिकॉज आय हॅव टू लव्ह एव्हरीबडी. आय जस्ट हॅव टू लव्ह एव्हरीबडी. आय नो दॅट आय हॅव टू लव्ह एव्हरीबडी. God. Very nice testimony, Baba. Yeah. God bless you. Last but not the least, my journey has begun. And as you have prophesied on me, and thanks be to God for that, and thanks be to the Holy Spirit. And there will be there are already many non-believers who are coming to the Lord. And before I leave this earth, I make a commitment to the Lord that there will be many souls won by me, Jesus. And I need your help, Holy Spirit. And I know, Holy Spirit, you are with me. I know the Lord is with me. Because I'm not worried about anybody. I know my uncles, so many people have literally, one of my uncle has spoiled my name like anything in our community. Another uncle has spoiled, lot of things have happened, but I love them. I love them with all my heart. In fact, I sent a message to him on Valentine's Day, that when he sent a message to me, Happy Valentine, I sent a message back to him, I love you with all my heart. And this was also before the others happened, but I sent him that message. I really sent him that message. I will love everybody. Double for the trouble. Yeah. God bless you, Baba Smita Shirodkar. Thank you. God bless you. Thank you for. Yeah. सिल्विया, तुम्हाला काही चान्स मिळाला काय ट्रान्सलेट करण्यासाठी? इंग्लिश मध्ये पण ठोकलं, मराठीमध्ये पण ठोकलं, कोणाला चान्स दिला नाही. बायलिंग्वल आहे ब्रदर, शी बायलिंग्वल. पुरा अंगारला गेलं ना. बरं वाटलं रे बाबा. जेव्हा आम्ही गुजरात मध्ये भेटलेलो, कशी होती आणि आता कशी आहे, एकदम मस्त वाटलं. 3-4 दिवसा अगोदर पण होती, आता एकदम पॉवरफुल झाली ती आता. Yeah, only the word of God can change you so much. Yes. I told her, when you start translating that, it will help you more. Okay, then let's close down. Praise God. मेरा दांत तो एकदम मस्त हो गया, एकदम जीरो. Praise God. वो दिखता है ना. वसई में आएगा तो सब जड़ी बूटी मिलता है. Yes, medicine. Nice to see you. जो लहसुन ने काम किया ना, सबसे खतरनाक लहसुन ने काम कर दिया. अभी रात को सोने के टाइम एक चबा के बैठी है, सो जाएगा. पानी पीना. ठंडा पानी पीना. से अच्छा कि when you were preaching, that changed, you didn't concentrate on your pain. Yeah. Actually, that is where the real healing started. But also God tells you to take the natural medicine and as well as this thing. But the garlic, absolutely zero pain now. Yes. God. It is an antibiotic. Garlic is an antibiotic. Yeah, so that infection bacteria which was there, उसका तो बैंड बजा दिया उसने. Twice a month you have to brush with salt. Twice a month. I सब अच्छा salt बोला, नहीं तो बोलेगा twice a month you should brush your teeth. At least twice a month with salt. तो पूरा बैक्टीरिया निकाल देता है. Twice a day. Twice a day. Sister Sylvia selling twice a day.
क्या हुआ मंगे? I'll tell you what happened. वो रात को खजूर खाता था ना. So that khajur is very sweet, no? So it would remain at when I'm on the bed. खजूर ने बैंड बजाया. I used to, because I'm thinking, because I never had all these years, but when I came here, I started eating the khajur, no, at night. So that thing remained at night. तो वो लोग ने रात को अपना काम करना चालू कर दिया, महल बना दिया एकदम, भित बना दिया नीचे. So that is where it is happened. Praise God. We all learn by mistakes, no? Yes. Sylvie. Thank you. Yes, brother will say. Sylvia, bol. Ah, brother. Let Smita say. Come on, let Smita say. Smita. उसने हाथ भी ऊपर किया. अभी और क्या है? Smita. तानिया part 2 लग रहे हैं. I'll unmute. Unmute. Huh? Yeah, sister, you can unmute now. She's also like Tanya part 2. स्मिता. Yeah. स्मिता कुठे गेली? अगं बाई कुठे? She's there. She's come. She's there. Sister, you're there. You can speak now. Yeah. No, I only wanted to thank Sister Marina and Sister Jocelyn also for all the teachings and lovely, Sister Marina's teaching on depression is going everywhere. Huh? Everywhere. It is really becoming viral now. Let me be very frank with you, it is becoming viral, that teaching. And Sister Jocelyn's teaching on strongholds. So these are the two things which I can say. Huh? माझी टीचिंग कुठली पण व्हायरल जात नाही. नाही, it is you're this only, you like everybody knows you, but that is but really that stronghold thing is really it has really helped me so much. Everything has just melted off. So I'm like wanting to, the moment people talk about any stronghold, I just send that to them. First look at this, then you tell me. बार कॉल आ रहा है, उसको मैं बोला 10 मिनट में कॉल कर यार, खत्म हो जाएगा मीटिंग. वे चौथे वाले स्मिता चल शेवटचा आम्हाला 11 वाजतापर्यंत ठेवणार तू. Heavenly Father, I thank you for this time. No. Heavenly Father, I thank you for this, for the preachings that we have heard from Brother Johnson and from his ministry. And I thank you for all the good work that you have done in me, and all the strongholds that have melted, all the fear that has disappeared, and the faith that you have taught me. The same blessings, the same anointing what I have received, I release it to all the people who are listening right now, and to everyone across the world, and to many unbelievers especially. So that by listening to Brother Johnson's teaching, by the JCLM teaching, by Jocelyn's teaching, by Sister Marina's, the testimonies, may I thank the Lord that there are many millions of souls coming to the Lord, and I thank you for everything, Lord Jesus. Thank you, Lord. Thank you, Jesus. I praise you, Lord, for everything that you have done for me, Lord. I glorify you. Amen. Amen. Okay, thank you everybody. God bless all. Bye. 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 Good night. Sister Sylvia, regarding your laptop, you would like to say? Laptop 1 minute. Just call on the phone. I'll call on the phone.